मग जे काही ज्ञान दिलेलं आहे त्या ज्ञानाला घेऊन या भौतिक जगतातून जगताच्या बंधनातून कुठेतरी स्वतःला मुक्त करायचं आहे. आणि म्हणून हे ज्ञान आहे, की जिथे प्रत्येक कर्मामध्ये मग ज्या कर्माला आपण बघितलं, की कर्म हे भगवंतांसाठी कर्म केलं पाहिजे, निष्काम कर्म केलं पाहिजे. मग त्या कर्मातून आपण भक्ती बघितली, प्रत्यक्ष भक्तीच्या सेवा बघितल्या. भक्त कसा प्रिय आहे, भगवंतांना कुठला भक्त प्रिय आहे आणि त्याच्या पुढे जाऊन की ही भक्ती, मग ही कशी भक्ती साधायची आहे, तर त्यातून आपल्याला ज्या निष्काम कर्मातून आणि मग ज्या काही गोष्टीतनं मग ही जी काही सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता या त्रिगुणांचा जो प्रभाव आहे, त्या त्रिगुणांच्या प्रभावाखाली जो मनुष्य, हा जो आत्मा आहे, हा जो जीव आहे, हा कुठेतरी बद्ध झालेला आहे. जसं मी म्हटलं, की पाण्याचा थेंब हा आकाशातून येताना कुठेतरी इतका ट्रान्सपरंट, इतका स्वच्छ असतो, पण तो मातीत मिसळल्यावर त्याचा चिखल होतो. त्याचप्रमाणे हा आत्मा काम, क्रोध, लोभ या सगळ्या मोह मायेने कुठेतरी इतका बद्ध झालेला आहे, की त्याच्यामध्ये स्वतः त्या मोहमाया इतकी स्ट्रॉंग आहे, की खूप खूप सावधतेने त्याला सगळ्या गोष्टी आचरणात आणायला लागतायत. कारण जो काही प्रभाव आहे, मग त्या प्रभावावरती तिने जाण ठेवून मग सात्विकता आणि राजसिकता आणि तामसिकता या निरनिराळ्या स्वभावांना आपण बघितलं. कशाप्रकारे हे मृत्यूनंतरही त्याचे परिणाम काय हे बघू शकतात. आणि मग ती सात्विक वृत्ती आजही आपण बघणार आहोत 16व्या अध्यायामध्ये. मग सात्विक, राजसिक आणि तामसिक या त्रिगुणांना तर आपण जाणलेलं आहे. मग भगवंत सांगतायत, की मी तुला या त्रिगुणांचा प्रभाव सांगितलाय आणि तुला मी सगळ्या दैवी गोष्टींचं जाण दिलेली आहे. मग जी सात्विकता ती पण कुठेतरी बद्ध करतीये. ज्या व्हिडिओतनं आपण बघितलं 14व्या अध्यायामध्ये, की मग कशाप्रकारे ते इतकं स्वच्छ, निर्मळ वातावरण दाखवते. पण मग हे तुला कसं वाटेल आणि हे घेऊन तुला हे करायचंय. मग कुठेतरी इंद्रियांचा त्याग केला जातो. इंद्रिय विषयांची वासना कुठेतरी रोखली जातीये. पण तिथे कृष्ण नाहीये अजून आणि म्हणूनच जे काही अर्पण करायचे ते भगवंतांना अर्पण केलं जात नाहीये. म्हणून मग ती राजसिकता आणि तामसिकता तर कुठेतरी अतिशय बद्ध झालेली आहे. आणि या सगळ्यांना जाणून आणि मग ज्या 15व्या अध्यायामध्ये आपण भगवंतांना जाणलेलं आहे, की मग ज्या आध्यात्मिक वृक्षाचं जे प्रतिबिंब आहे, ते प्रत्यक्ष भौतिक जग आहे. त्या आध्यात्मिक जगाचं जे प्रतिबिंबित स्वरूप आहे, त्या वटवृक्षाचं जे प्रतिबिंब आहे, मग ते कुठे मिळेल? तर ते नदीच्या काठावरती. आणि त्या नदीच्या काठावरती जेव्हा बघाल, तर तो वृक्ष कुठेतरी उलटा दिसतो आणि तेव्हाच मग त्या मुळं वरती कुठेतरी दिसतायत, त्या फांद्या खाली आहेत आणि त्या पसरलेल्या आहेत. ज्याप्रमाणे डहाळ्या म्हणजे सगळे इंद्रिय विषय आहेत आणि या फांद्या म्हणजे कुठेतरी मग एका जन्मातून दुसऱ्या जन्मात अशा प्रकारे हे हॉपिंग म्हणजे कुठेतरी उड्या मारणं चाललेलं आहे मनुष्याचं. असा हा जो अ, अ, भौतिक जगाचं आपण जे स्वरूप बघितलं आणि म्हणूनच कुठेतरी त्याला मुळापासून कापलं तरच या बंधनातून त्याची मुक्तता होईल. मग त्या वेदांत सूत्रांचा सारांश बघून आपण त्या पुरुषोत्तमांना जाणलेलं आहे. मग तू या जर मग यांच्यापासूनच सगळ्या स्मृती आहेत. ज्या 17व्या अध्यायात, ज्या 18व्या अध्यायात आपण त्या यज्ञाविषयी आणि याच्याविषयी जाणणार आहोत, की कशाप्रकारे मग ज्या यज्ञ, दान, तप या सगळ्या गोष्टींनी पण मग ज्या स्मृती आहेत, ज्या इच्छा आहेत किंवा ज्या आकांक्षा आणि विस्मृती आहेत, या सगळ्या भगवंतांपासून आहे. त्या जठराग्नीचं सुद्धा जे समतोल साधला जातोय, तो भगवंतांपासून आहे. अशा प्रकारे आपण या वेदांत सूत्रातनं मग जो आपण अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, ज्ञानमय, विज्ञानमय कोश आणि कुठेतरी आनंदमय कोश अशा या भगवंतांना आपण जे जाणलेलं आहे, मग ज्या क्षर आणि अक्षर, च्युत आणि अच्युत, च्युत म्हणजे भौतिक जगतातील आणि अच्युत म्हणजे जे इनफॉलिएबल आहेत, कुठेतरी आध्यात्मिक जगतातील, या दोन्हीच्याही पलीकडे जाऊन जी श्रेष्ठ जे आहेत, ते प्रत्यक्ष भगवंत आहेत आणि त्या पुरुषोत्तमांना आपण जाणलेलं आहे. वेदांत सूत्रामध्ये असं हे जे कॉन्फिडेन्शियल असं कुठेतरी गुप्त ज्ञान भगवंतांनी अर्जुनाशी सगळं शेअर केलेलं आहे आणि सांगतायत तुला हे सगळं ज्ञान मी दिलेलं आहे, की ह्या ज्ञानाला घेऊन हे श्रेष्ठ ज्ञान आहे सगळ्यांना. अशा प्रकारे या पुरुषोत्तमांना आपण जाणलेलं आहे. मग आजच्या अध्यायामध्ये आपल्याला कुठेतरी दैवी आणि आसुर मग या नावातच आपल्याला दिसतंय. कमी जण आहेत, पण माझा काही इलाज नाही. मी कॅन्सल करत नाही क्लास कारण आज रविवार आहे म्हणून कदाचित बरेच कमी जण आहेत. पण मी रेकॉर्डिंग शेअर करेन. त्यामुळे मी क्षमस्व कारण मला उद्या 18वा अध्याय मला कुठल्याही परिस्थितीत अध्याय कमी हे नाही होऊ द्यायचे. कारण मला 1 तारखेला माझ्या मुलाच्या ॲडमिशनसाठी जायचंय भोपाळला. त्याच्या आत मला व्यवस्थितपणे अध्याय कुठेही बुडू द्यायचे नव्हते म्हणून माझा ही
प्रयत्न होता की 18 अध्याय उद्या आपले पूर्ण होतील. जे कोणी येऊ शकत नाहीत त्यांना आपण रेकॉर्डिंग शेअर करूया किंवा मग ते पुन्हा 18 दिवसांच्या प्रवासामध्ये स्वतःला रजिस्टर करू शकतात. मग ज्या दैवासुर विभाग योग याच्यामध्ये आपण जाणलेलं आहे की दैवी आणि आसुरी इथेच आपल्याला या नावामध्येच आपल्याला दिसतंय की कुठेतरी दैवासुर विभाग योग, संपद विभाग योग म्हणजे दैव आणि असुरी जे आपण बघितलं की जे राक्षसी गुण, मग दैवी आणि राक्षसी गुण मग ज्या सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता याचाच प्रभाव असलेल्या मग सात्विकतेमध्ये कुठेतरी त्या दैवी गुण दिसतायत, परंतु ते तामसिकता आणि राजसिकता ही कुठेतरी कुठेतरी सात्विकतेच्या आणि याच्यामध्ये आहे. जसं आपण ती रस्सीखेच बघितली, तसं हे जे आसुरी गुण आहेत ते अत्यंत नराधम, मूर्ख माणसाचे गुण आहेत आणि म्हणूनच याला आपल्याला पूर्णपणे जाणायचंय, की कशाप्रकारे हा स्वभाव आहे, हे राक्षसी गुण काय आहेत, त्याचे क्रियाकलाप काय आहेत, त्याची परिणिती काय होऊ शकते, मग ती उन्नती साधण्यासाठी त्या व्यक्तीने काय केलं पाहिजे, या सगळ्या गुणांना आपण जाणणार आहोत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण अंजली माताजी. हरे कृष्ण. मी ते म्यूट झालेलं पाहिलंच नाही. नाही, ठीक आहे, हरकत. श्री भगवान म्हणाले, निर्भयपणा, सत्वशुद्धी, आध्यात्मिक ज्ञानाचे अनुशीलन, दान, आत्मसंयमन, यज्ञकर्म, वेदाध्ययन, तपस्या, साधेपणा, अहिंसा, सत्य, क्रोधातून मुक्तता, त्याग, शांती, दोष काढण्याच्या वृत्तीचा तिटकारा, सर्व जीवांच्या प्रती दयाभाव, लोभविहीनता, सौम्यपणा, विनयशीलपणा, दृढ निश्चय, उत्साह, क्षमा, शुची आणि द्वेष तथा सन्मानाच्या अभिलाषेपासून मुक्ती, हे सर्व दैवी गुण हे भारता दैवी स्वभावाच्या मनुष्यामध्ये आढळतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्या ज्ञानाला भगवंतांनी सांगितलं की जे ज्ञान आहे आणि मग जे गुण या दैवी मग ज्या सात्विकतेमध्ये आढळतात आणि आपल्याला ज्या सुस्वभावी व्यक्तीच्या मग त्यामध्ये जे जे समतोल राखण्याची वृत्ती आहे ती कुठेतरी पुढे जाऊ नये, पण जे वेदात ज्या ब्राह्मण आपण मोड ऑफ गुडनेस म्हणतो, मग कुठेतरी ही जी सात्विकता आहे ती कुठेतरी आध्यात्मिक ज्ञानाचं अनुशीलन करणारी आहे, आत्मसंयमी आहे, यज्ञकर्म वेदाध्ययन याचं तप करणारी, कुठेतरी सत्याची गाज धरणारी, क्रोधातून मुक्तता स्वतःला करायचंय, दोष मग ज्याच्यामध्ये दोष काढण्याच्या वृत्तीचा तिटकारा आहे, विनयशीलपणा, दृढ निश्चय, उत्साह, क्षमा, असुची, या सगळ्या गोष्टींचं जे ज्यामध्ये आहे ह्या सगळ्या गोष्टी दैवी स्वभावाच्या मनुष्यामध्ये आढळतात. मग अशा या दैवी स्वभावाच्या मनुष्याला जर जाणायचं असेल तर आपल्याला या गुणांना मग भगवंत सांगतायत पुढे जाऊन, दंभो दर्पोऽभिमानश्च क्रोधः पारुष्यमेव च अज्ञानं चाभिजातस्य पार्थ संपदमासुरीम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे पार्था, दंभ, उर्मटपणा, अभिमान आणि अज्ञान हे आसुरी प्रकृतीत जन्मल्या लोकांचे गुण आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग जे जे या दैवी गुणांच्या कुठेतरी विरुद्ध आहेत, या दंभ, उर्पटपणा, मग बघा हा माजलेला हत्ती कसा करतो आहे की तो दांभिकता कुठेतरी त्याचं उदाहरण आणि त्याचं प्रतीक आपल्याला, की मग त्या लोकांना कशा प्रकारे उडवून लावतोय, मग तो कुठेतरी क्रोधित आहे, माजलेला कुठेतरी हत्ती आहे, तशाच प्रकारचा हा जो उर्मटपणा ज्यांच्यामध्ये असतो, असे हे जे आसुरी वृत्तीचे लोक असतात ते कुठेतरी स्वतःच्याच अहंकारी अभिमान, मग ते अज्ञानामधलं असतं, कारण काय चांगलं आहे काय वाईट आहे याची कुठेतरी डिस्क्रिमिनेशन, याचा फरकही न जाणता मग ती दांभिकता इतकी मनामध्ये भरलेली, ठासून भरलेली असते, अशा या आसुरी वृत्तीच्या गुणांचं हे वर्णन आहे. दैवी संपद विमोक्षाय निबंधाया सुरीमता मा शुच संपद दैवीं बिजो मा शुचः संपदम दैवीं अभिजातोसी पांडव. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. दैवी गुण मोक्षदायक असतात तर आसुरी गुण बंधनकारक असतात. हे पांडवा, तू चिंता करू नकोस,
कारण तू दैवी गुणासह जन्माला आलेला आहेस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जे मोक्षाची प्राप्ती, मग ज्या आपण पुण्य जसं म्हणतो, की तू सात्विकतेमध्ये आहेत आणि त्याच्याही गुणातीत तो जातो आहे, त्याला निश्चितच मोक्ष प्राप्ती आहे. आणि म्हणूनच हे जे दैवी गुण आहेत, हे दैवी सात्विकतेने भरलेले आणि जे काही वर्णन आपण ऐकलं, ते कुठेतरी मोक्ष प्राप्तीचे गुण आहेत. पण आसुरी गुण हे कुठेतरी बंधनकारक म्हणजे या पुन्हा त्या भौतिक जगतामध्ये मग जी राजसिकता आहे, त्या वृत्तीचे ज्या 14व्या अध्यायामध्ये आपण बघितलं, की ती राजसिकतेचे लोक कुठेतरी त्या वासनेमध्ये पुन्हा मृत्यूलोकातच जन्म घेतात आणि मग जी दांभिकता आणि तामसी वृत्ती बघितली, ती कुठेतरी पशुयोनीमध्ये आणि ती कुठेतरी अतिशय नरक यातना भोगणाऱ्या अशा त्या ग्रहांवर जन्म घेतात. पण परंतु भगवंत सांगतायत दृढ निश्चयाने अर्जुनाला, की तू काळजी करू नकोस, तू दैवी गुणांनी जन्मलेला आहेस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे पार्थ, या जगामध्ये दैवी आणि असुरी असे 2 प्रकारचे जीव आहेत. मी यापूर्वी तुला दैवी गुणाचे विस्तारपूर्वक वर्णन सांगितले आहे. आता माझ्याकडून आसुरी गुणाचे वितरण आहे. हरे हरे कृष्ण. मग ज्या दैवी आणि आसुरी, मग आपल्याला या नावातच तो फरक कळतो, की दैवी गुण काय आहेत आणि आसुरी गुण काय आहेत. मग ज्या दैवी गुणांचं वर्णन मी तुला याआधीच, की सात्विकता कशामध्ये आणि मग ते कशा प्रकारे हे व्यक्ती, मग ज्या आधी असलेल्या त्या गुणांना आपण जे ऐकलेलं आहे, मग पुढे जाऊन गुणातीत होऊन जो समतोल राखला जातो, पण कुठेतरी इंद्रिय विषयांच्या वासनांमधून मग त्या त्याग वृत्तीला आपण आधी जाणलेलं आहे. पण आज जे मी तुला सांगतोय या अध्यायातून, तर ते आसुरी वृत्तीच्या गुणांचे विवरण तुला सांगतोय आणि मग त्याची परिणिती काय असते, काय प्रकारचे हे लोक असतात आणि कशा प्रकारे ते आचरण करत असतात. प्रवृत्तीं च निवृत्तीं च जनान विदुरासुराः न शौचं नापि चाचारो न सत्यम तेषु विद्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आसुरी प्रवृत्तीचे लोक काय करावे आणि काय करू नये हे जाणत नाहीत. त्यांच्या ठायी सुचिरभूतपणा, सदाचार, तसे सत्य आढळत नाही. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. जिथे अज्ञानच आहे हो, आसुरी प्रवृत्तीच बघा ना, कशी आसूर म्हणजे ती राक्षसी, कुठेतरी दांभिकता, माज, अहंकार आणि कसला होतो खोटा अहंकार. आणि मग जे काही मिळवतोय आपण त्याचा इतका कुठेतरी गर्व आणि अहंकार, मग ते चांगलं आहे का वाईट आहे, कुठल्या मार्गाने मिळवतो आहे त्याचाही जाणण्याचा प्रयत्न करत नाही आणि किती नशेमध्ये आणि स्वतःला त्या कुठेतरी अगदी त्या नशेली दुनियामध्ये असे झोकून दिलेलं असतं. मग शुचिरभूतपणा आणि सदाचार तसेच सत्यही त्यांच्यामध्ये सगळ्याचा अभाव असतो. कारण कुठेतरी ज्ञानाचाच अभाव आहे. तर अशा या वृत्तीमध्ये असे हे गुण आपल्याला दिसतात. असत्यं प्रतिष्ठं ते जगताहुरनीश्वरम् अपरस्पर संभूतम किमन्यत् कामहैतुकम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ते म्हणतात की हे जगत असत्य तथा निराधार आहे आणि परमेश्वर नावाचा कोणीही त्याचे नियंत्रण करीत नाही. त्यांच्या मते केवळ मैथुनाच्या इच्छेमुळे हे जग निर्माण झाले आहे आणि याच्या निर्मितीस कामाखेरीज अन्य कोणतेही कारण नाही. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. असे हे अज्ञानी लोक. मग असत्यम प्रतिष्ठम, ते खोटी प्रतिष्ठा आणि असत्य निराधार आहे. मग कुठेतरी त्या खोट्या म्हणजे त्या अज्ञानामध्ये मग हे जगही असत्य, मग कुठेतरी हे सगळं फक्त मैथुनाच्या कामवासनेवर चाललेलं आहे आणि ज्या काही त्या वासना आहेत त्याच्यामुळे फक्त ती निर्मिती होतीये, उत्पत्ती होती आणि त्यामुळे फक्त गोष्टी चालल्या आहेत, पण कुठल्याही शक्तीला नाही. मग कुठल्या गोष्टीचा आधार मानत नाहीयेत आणि कशावरही कोणाचंच नियंत्रण नाहीये, असा जे विचार करतायत, की परमेश्वराच्या अस्तित्वाचीच ज्यांना कल्पना नाहीये आणि मान्यच नाहीये, असे जे प्राऊड एथिस्ट म्हणजे असे हे जे तथाकथित मायावादी लोक आपण म्हणतो, त्यांना या गोष्टी अशा प्रकारे जाणल्या जातात त्यांच्याकडून. तशा प्रकारे तसे विचार केले जातात आणि म्हणूनच त्यांना हे जग फक्त एका मैथुनाच्या इच्छेवर, या कामवासनेवर चाललेलं आहे, असंच त्यांना वाटत असतं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशा निष्कर्षाचे अनुगमन करीत स्वतःचा नाश ओढून घेतलेले आणि अल्पबुद्धी असणारे आसुरी लोक जगाचा विनाश करण्याकरता अहितकारी तथा उग्र कर्मामध्ये
संलग्न होतात. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. जिथे अज्ञानच आहे आणि स्वतःची बुद्धी गहाण ठेवली आहे, कारण त्या बुद्धीचा नाशही झालेला आहे जवळ. मग त्या स्वतःचाच नाश कसा होतोय याचंही कल्पना नसते. असल्या या अज्ञानामध्ये आपण काय वागतोय आणि कुठल्या गोष्टीला आपण सपोर्ट करतोय, सहाय्य करतोय, याचीही तमा न बाळगता जे जगाचा विनाश करण्याकरता अहितकारी मग जसे आपण टेररिस्ट बघतो, कसे ही लोक मग मनुष्यच आहेत हो. मग मनुष्यासारखाच मनुष्य आहे, पण तोही जगाच्या विरुद्ध पेटलाय. म्हणजे मनुष्यच मनुष्याच्या जीवावर उठलेला आहे आणि एक मनुष्य असा इतके अमानुषपणे कसा वागू शकतो हे याचं थेट उदाहरण आहे. जे आधी आपण दहशतवादी बघतो, जे आतंकवादी बघतो, की इतकी त्यांच्या मनामध्ये ती आसुरी भावना भरलेली असते, की मग समोरच्या व्यक्तीला आपण मारून टाकतो याचीही त्यांना कल्पना येत नाही. अशा प्रकारच्या अहितकारी, अमानुष आणि अशा उग्र कर्मांमध्ये संलग्न, कारण कुठेतरी मेस्मराईज, कुठेतरी त्यांच्यावर इतका त्या वाईट वृत्तीचा प्रभाव असतो, कारण स्वतःला कुठेतरी चांगलं वाईट याचा फरक जाणण्याच्या ते पलीकडे गेलेले असतात. मग त्याची कारणं अनेक असतात हो. कारण हे मिळवायचंय, ते मिळवायचंय, आपल्या आपल्या कुटुंबाचा सांभाळ, पण ही पद्धत नाही किंवा हा मार्ग नाहीये. पण ते जाणण्याची तेवढी पात्रताही नसते त्या व्यक्तीमध्ये. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आसुरी लोक कधीही तृप्त न होणाऱ्या कामाचा आश्रय घेतात आणि गर्व, खोटी प्रतिष्ठा तथा मदामध्ये अखंड बुडून जातात. परिणामी ते मोहित होऊन अनित्य गोष्टीमुळे आकर्षित होतात. तसेच असुचिरभूत कर्म करण्यात व्रतस्थ झालेले व्रतस्थ असतात. व्रतस्थ होतात. श्लोक 11. 11 आणि 12. इंद्रिय तृप्ती करणे हीच मानव संस्कृतीची मुख्य आवश्यकता आहे, असा यांचा विश्वास असतो. अशा प्रकारे त्यांना मरेपर्यंत अमर्याद चिंतांनी ग्रासलेले असते. शेकडो सहस्रो आशारूपी पाशांनी बद्ध झालेले आणि कामक्रोध परायण झालेले हे आसुरी लोक इंद्रिय तृप्ती करता अन्यायी मार्गाने धनसंचय करतात. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग ती तृप्तताच नसते हो. ज्या दुसऱ्या अध्यायात आपण बघितलं, की कुठेतरी आसक्ती आहे, वासना आहे. मग जसं मी म्हंटल, की मग आपल्या कुटुंबासाठी आपण हे मिळवतोय, मग त्या पत्नीचंही त्याच्यात कुठेतरी समाधान नाहीये, मुलांचंही नाहीये. मग कुठल्या मार्गाने मिळवतोय त्याचीही स्वतःला तमा नाहीये. कारण कधीही तृप्त न होणाऱ्या कामाचा आश्रय घेऊन गर्व, खोटी प्रतिष्ठा, मदामध्ये दुंबत मोहित झालेले असे हे लोक असतात. कारण त्यांना ती खोटी प्रतिष्ठा अजून अजून वाढवायची असते. मग जो स्टेटस सिम्बॉल आपण तथाकथित म्हणतो या भौतिक जगामध्ये, आहोत तो कुठला स्टेटस, ते स्टेटस कुठलं आहे त्याचीही कल्पना नसते. पण ते खोटं काहीतरी मुखवटा धारण करून आणि त्या जगामध्ये वावरायचं असतं. कारण मला हे मिळवायचंय आणि ती प्रतिष्ठा मी नाही दाखवली तर मला पुढे मला लोक काय म्हणतील, मला कसं काय वागवतील, मग मला हे प्रमोशन मिळेल का? मग ते मिळवायचा मार्ग योग्य आहे का, नैतिक मार्ग आहे का? पण तो मार्ग कुठला आहे हे जाणण्याच्याही पलीकडे असताना जाणण्याची ती वृत्तीच कुठेतरी गेलेली असते. आणि मग अनित्य गोष्टींकडे आकर्षित होऊन सदैव अशुचिरभूत कर्म करण्यास ते जणू काही व्रतस्थ झालेले असतात. कारण त्याशिवाय दुसरा त्यांच्याकडे पर्यायच उरलेला नसतो. मग जे मद्यपान करतायत, मग दारूचं व्यसन हे कशासाठी, की समोरच्याला खुश करण्यासाठी किंवा या गोष्टी, मग का त्या एवढ्या, का स्वतःला इतकं पाडावं, इतकं इतकं घसरावं, की मग आपण दुसऱ्याच्या कुठेतरी गोष्टीसाठी पण पण इतकं आगतिक होणं, खरोखर इतकं हेल्पलेस मनुष्याला होणं आवश्यक आहे का? मग ते काहीतरी मिळवण्यासाठी. अहो पण ते काय मिळवताय? त्याच्यातनं काय, मग ते त्याचा अंत कुठे होणार आहे आणि ती गोष्ट कुठे नेणार आहे आपल्याला? मग ज्या वाईट मार्गाने मिळवतं ते कुठेतरी वाईटातच जाणार आहे हो. पण ते अशुचिरभूत असलेले ती ती कळण्याच्या त्या पात्रतेच्या पलीकडे विचार गेलेले असतात. फक्त ती इंद्रिय तृप्ती करायची आहे. मरेतोपर्यंत अमर्याद चिंतांनी मग त्यांना, मग जे कोणीतरी वाईट मार्गाने जातायत ते मन खात राहतं हो त्यांना. शेवटी मन चिंती ते वैरिण्य चिंती. आणि मन तर सदैव, कारण आपल्याला जनाची नाही तर त्या मनाची तर लाज पाहिजे असते. मग असंख्य वेळेला ते अनेक चिंतांनी ग्रसलेले असतात. मग अनेक व्याधी त्यांना कुठेतरी जडतात बघा. मग अशा पाशांनी बद्ध झालेले, कामक्रोध परायण झालेले हे आसुरी लोक फक्त त्या इंद्रिय तृप्ती करता, कारण मला हे मिळेल तर मला बरं वाटेल. आणि पण ते वाटण्याचं ते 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 म्हणजे टायमिंग किती असेल, ती वेळ किती असेल, कुठेतरी ते इतकं क्षणभंगुर सुख आहे, पण ती क्षणभंगुरता लक्षातच येत नाही.
कारण त्याला आरंभ आहे, अंत आहे, असं हे सुख आहे. भौतिक जगतात जगायचंय, हो सगळं करायचंय, ज्या काही गोष्टी आहेत त्याचा निश्चित उपभोग घ्या, पण कृष्णाला मध्ये आणा. आणि जे काही करताय ते कृतज्ञपणे करा. ही महत्वाची गोष्ट. ती कृतज्ञता तर दूर राहिली, परंतु ती तामसिकता इतक्या थराला जाते, की मग ती आसुरी वृत्ती अक्षरशः दुसऱ्यांच्या जीवावरती उठलेली असते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आसुरी मनुष्य असा विचार विचार करतो. करतो. आसुरी मनुष्य असा विचार करतो, आज माझ्याकडे इतकी संपत्ती आहे आणि माझ्या योजनेनुसार मी अधिक संपत्ती प्राप्त करीन. हे इतके धन माझ्याकडे आहे आणि भविष्यात ते उत्तरोत्तर वाढेल. तो माझा शत्रू आहे आणि मी त्याला मारले आहे. तसेच माझे इतर शत्रूही मारले जातील. मी सर्वांचा ईश्वर आहे. मीच भोक्ता आहे. मी परिपूर्ण बलवान आणि सुखी आहे. माझ्या आजूबाजूला माझे वैभवशाली नातलग असलेला मीच धनाढ्य मनुष्य आहे. माझ्यासारखा बलवान आणि सुखी इतर कोणीही नाही. मी करीन, मी दान देईन आणि याप्रमाणे मी मौज मजा करीन. अशा प्रकारचे आसुरी लोक हे अज्ञानाने मोहित झालेले असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. मग किती ती ती वृत्ती अशा थराला गेलेली असते, की मी जे काही करणार आहे ते मीच माझ्यासाठी करणार आहे आणि माझ्याकडे इतकी संपत्ती आहे, माझ्याकडे इतकं धन आहे, माझ्याकडे इतकं ऐश्वर्य आहे, माझे इतके नातलग आहेत. मग तो मी आणि मीच, फक्त मी परिपूर्ण आहे, मी बलवान आहे, मीच भोगता, मीच सगळं. मग ती कर्माची फळं ही मीच भोगा. कारण जिथे कुठेतरी जो पुनर्जन्म आहे, तिथे ते कर्मफळाचं ते भोग आहेत हो, हे लक्षात येत नाहीये. पण जर ते कर्मच अर्पण केलं आणि ते जर कृतज्ञतेने केलं, त्या फळांपासून निश्चित मुक्ती आहे. पण ते जाणण्याइतकी ती पात्रताच नाही. आणि म्हणूनच मी यज्ञ करेन, मी दान देईन, मग मी हे पुण्य करेन, मी इतकं असं करेन. मग कुठल्या गोष्टीला करता आहात? मग एखाद्या बारला, एखाद्या दारूच्या दुकानाला, अशा गोष्टींना सुद्धा दान केलं जाईल. कुठल्या गोष्टींना आपण साथ देतोय, कुठल्या गोष्टींसाठी ते दान करतोय, कुठल्या गोष्टींसाठी मग जे यज्ञ केलं जातं त्याच्यामध्ये ना मंत्र, वेद मंत्रांचा कशाचाही काही नसतं, काही उल्लेख नसतो. अशा या सगळ्या गोष्टी फक्त मी म्हणेन तीच पूर्व दिशा. अशा या अज्ञानाने मोहित झालेल्या मग आपण जे चित्रात बघतो आहोत, जे कंस महाराज आहेत, त्या कंस महाराजांनी कशा प्रकारे मातेच्या, मग देवकी मातेच्या आठही पुत्रांना, मग जो 8वा पुत्र आहे त्यात तो तुझा वध करणार आहे म्हणून त्या 8ही पुत्रांसाठी ती आसुरी भावना मनामध्ये होती. आणि कशा प्रकारे तो जीवावर उठलेला होता. म्हणजे 8वा जन्म जिथे प्रकट झालेले आहेत भगवंत, ती भावना याच ठिकाणी जेव्हा ती आकाशवाणी झाली तिथेच प्रकट झालेली होती. की म्हणूनच हे अजन्मा भगवंत इथे प्रकट झालेले आहे, की ज्यांनी देवकी मातेच्या पोटी जन्म घेतलेला आहे. मग तो रावण त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांची जी पत्नी सीता माता, तिचं अपहरण करून मग कुठेतरी ज्या आपण गोष्टींना बघतो आहे, की जे इस्कॉनचे नियमामध्ये, की मद्यपान नाही, परस्त्रीशी वाईट संबंध नाहीत, परस्त्रीशी संबंध नाहीत, आणि कशा प्रकारे ते वाईट मार्गाला नेणारे आहेत, कशा प्रकारे जुगार खेळणं, मांसाहार करणं, हे जे 4 काटेकोर नियम आहेत ते कुठेतरी या तामसी वृत्तीचा निषेध करणारे आहेत. आणि म्हणूनच मग या रावण, शिशुपाल झाला, कंस, की ह्यांनी फक्त द्वेषी भावना मनामध्ये, मग आयुष्यभर कृष्ण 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 केलंय, पण मनातला द्वेष मत्सर गेलेला नाहीये, ज्याचा नाशच होतो हो शेवटी. त्याचं रूपांतर मग त्या रावणाला रामाकडून फारच मारलं गेलेलं आहे. त्या वृत्तीचा नाश झालेला आहे. ज्या शिशुपालाला ज्याचा नाश झालेला आहे, ज्या कंस महाराजांचा वध केलेला आहे भगवंतांनी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या प्रकारे अनेक चिंतांनी भ्रांत झालेले आणि मोहजालामध्ये बद्ध झालेले आसुरी लोक इंद्रिय तृप्तीमध्ये अत्याधिक आसक्त होतात आणि नरकामध्ये पतित होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जसं मी म्हंटल, कारण त्या चिंता अजून, कारण ते संपतच नाहीये, समाधानच नाहीये.
जसं आपण बघितलं की कुठेतरी ती आसक्ती आहे, मग तिचं वासनेत रूपांतर होतंय. ती वासना इतकी वाढतेय की ती पूर्ण न करण्यामुळे कुठेतरी क्रोधात रूपांतरित होतंय. मग तो क्रोध कुठेतरी त्या तामसी वृत्तीला म्हणजे त्या बुद्धीचा नाश करते. कुठेतरी ती ती स्मृती आहे ती भ्रमामध्ये जातीये. मग एका स्वतःच्या भ्रमाच्या वलयामध्ये स्वतःला नेणं आणि मग त्या बुद्धीचा पूर्ण नाश होऊन ते पूर्ण अधःपतनाला गेलेलं आहे. मग इतकं ते चिंतांनी फक्त चिंता, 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 टेन्शन अशा सगळ्या गोष्टींनी ते डोकं असं ग्रासलेलं आहे, मन असं ग्रासलेलं आहे. आणि मग त्या मोहजालामध्ये बद्ध झालेले हे लोक फक्त त्या इंद्रिय तृप्तीच्याच विचारामध्ये गढलेले असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मिथ्या अहंकार, बल, गर्व, काम आणि क्रोध यांनी मोहित झालेले आसुरी लोक स्वतःच्या देहामध्ये आणि इतरांच्या देहामध्ये स्थित असलेल्या परमपुरुष भगवंताचा द्वेष करतात आणि खऱ्या धर्माची निंदा करतात. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. हा जो शिशुपालाचा द्वेष मग आपण ज्या राजगुह्य ज्ञानामध्ये बघितलं की तो मत्सर आहे, तो वाईट आहे हो. क्रोधाचं रूपांतर कुठेतरी भगवंतांच्या सेवेसाठी जे हनुमानाने केलं, जे विभीषणाने केलं त्याचा जय जयकार झालाय. पण हा जो मत्सर आहे ना त्याचा नाशच होतो. आणि म्हणून त्या मत्सराला मुळापासून उखडून फेकून दिलं पाहिजे. आणि म्हणून हा मिथ्या अहंकार, बल, गर्व, काम, क्रोध यांनी मोहित झालेले हे असुरी लोक, दांभिक मत्सर असलेले, द्वेष असलेले लोक कुठेतरी स्वतःच्या देहामध्ये इतरांविषयी मग भगवंतांविषयी ज्याच्या मनामध्ये मत्सर आहे, ज्यांनी एवढे अपशब्द भगवंतांसाठी वापरलेले आहेत, परंतु ते फक्त भगवंतच करू शकतात. जे 100 अपराधांना ज्यांनी अपराधाने कुठेतरी क्षमा दिलेली आहे, ज्या आपल्या आत्याला त्यांनी शब्द दिलेला होता की तुझ्या पुत्राला मी 100 अपराध होईपर्यंत मारणार नाही, परंतु त्याच्या 101व्या अपराधाला क्षमा नसेल आणि तिथेच त्याचा शिरच्छेद झालेला आहे. पण यज्ञाच्या ठिकाणी झालेला असल्यामुळे कुठल्याही प्रकारचा तिथे आपल्याला रक्तपात दिसत नाहीये आणि त्या त्या जीवाला मोक्ष मिळतोय. भगवंतांच्या सुदर्शन चक्राचा कुठेतरी स्पर्श झाल्यामुळे शिशुपालालाही मोक्ष प्राप्त झालेला आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे द्वेषी, क्रूर आणि नराधम आहेत त्यांना मी चिरकालासाठी भवसागरामधील विविध असली योनीत टाकीत असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जसं भगवंत म्हणतायत की प्रत्यक्ष मूर्ख असा उल्लेख केलेला आहे भगवंतांनी की असे नराधम लोक आणि असे क्रूर वृत्तीचे लोक आहेत त्यांना मी चिरकालासाठी फक्त या आसुरी योनीतच, कारण मग त्याचा जो जो काही त्याचे परिणाम भोगायचे असतात त्या आसुरी योनीमध्येच ते भोगू शकतात. कारण इतकी ती वाईट वागणूक आणि ती तामसी वृत्ती भगवंत बघतायत हो सगळं. आणि म्हणूनच त्यांना चिरकालासाठी अशांना भगवंतांकडून माफी नाही, ते आसुरी योनीतच जन्म घेतात. हे हरे कृष्ण माताजी. हे कौंतेया, आसुरी योनीमध्ये वारंवार जन्म घेणारे असे लोक कधीही माझ्याकडे येऊ शकत नाहीत. हळूहळू ते अत्यंत अधमगतीला प्राप्त होतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे या 7व्या अध्यायामध्ये आपण उल्लेख बघितला की कुठल्या 4 प्रकारचे लोक भगवंतांना शरण येऊ शकत नाही. जे विमूढा म्हणजे मूर्ख, आसुरी, नराधम, राक्षसी असे जे लोक आहेत ते भगवंतांना शरण येऊ शकत नाहीत. म्हणून ते भगवंतांवर कधीच वळू शकत नाहीत. ते फक्त अधोगतीला आणि ते खालच्या ग्रहांनाच, मग त्या सुतल, ततल आणि पाताळ अशा त्या खालच्या ग्रहांनाच त्यांची प्राप्ती होते. अधम गतीलाच ते प्राप्त होतात. मग हे कशाने होतात बघा. त्रिविधम नरकस्येदम द्वारम नाशनमात्मनः कामः क्रोधस्तथा लोभस्तस्मात् एतत्त्रयं जगे त्यजेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. काम, क्रोध आणि लोभ ही नरकामध्ये जाण्याची 3 द्वारे आहेत. प्रत्येक बुद्धिमान मनुष्याने त्याचा त्याग केला पाहिजे. कारण या तिन्हीमुळे आत्म्याचा विनाश होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्या आधीच्या अध्यायांमध्ये आपण बघितलं की जी आध्यात्मिक पातळी आहे ती कुठेतरी वरती आहे हो, परंतु त्या आधी ज्या बद्ध झालेला हा जो जीव आहे तो कुठेतरी कशाने बद्ध होतोय, या मोहमायेने. काम, क्रोध आणि लोभ ही 3 नरकाला नेणारी, मग हे जे द्वार दिसतायत हे रस्ते आपल्याला फक्त
फक्त नरकाला जाणारे दिसतात, पण एखादा बुद्धिमान मनुष्य मात्र निश्चितच या द्वारांना उघडतो आणि म्हणून तो स्वतःच्या 9 दारांमध्ये कुठेतरी त्याची जी 9 आउटलेट्स आहेत, जे 9 द्वार आहेत, त्याच्यामध्येच तो स्वतःला आनंदी ठेवायचा प्रयत्न करतो. मग त्या कामवासनेमध्ये तो जात नाही, मग त्याचं क्रोधात रूपांतर होत नाही, मोहामध्ये, लोभामध्ये रूपांतर होत नाही. कारण त्या बुद्धिमान मनुष्याने हे जाणलेलं असतं, की हे कुठेतरी त्याला नरक यातनाच भोगायला लागतील आणि म्हणून त्याचा त्यागच केला पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कोणते या? जो मनुष्य नरकाच्या या 3 द्वारातून सुटला आहे, तो आत्मसाक्षात्कारासाठी श्रेयस्कर असे कार्य करतो आणि क्रमशः परमगतीला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जो या द्वारातून सुटलेला आहे, यात काम, क्रोध आणि लोभ या तिन्ही द्वारातून ज्याने स्वतःची सुटका करून घेतलेली आहे, तो निश्चित या आध्यात्मिक पातळीच्या पुढच्या टप्प्यांवरती पाऊल ठेवतो. जो आध्यात्मिक गुरूकडून हे मार्गदर्शन घेतो. आणि म्हणूनच याचं ज्ञान, की तू कशाने बद्ध झाला आहेस आणि तुला कशाची आवश्यकता आहे, तर त्या ज्ञानाची आवश्यकता आहे. त्या मोहमायेतून स्वतःला सोडवून घेण्यासाठी, नरकाच्या 3 द्वारातून स्वतःची सुटका करण्यासाठी या आत्मसाक्षात्कारी भावनेला कुठेतरी आत्मसात करणं हे किती श्रेयस्कर आहे, असे कार्य तू करतो. आणि क्रमशः मग जी व्यक्ती त्या 3 दारातनं सुटते आणि ते ज्ञानाचं आचरण घेत, ज्ञानाचा आत्मसात करून ते त्याप्रमाणेच आचरित होतात, त्यांना निश्चितच कुठेतरी परमगती प्राप्त होते. यशास्त्रविधिमुत्सृज्य वर्तते कामकारतः न स सिद्धिं वाप्नोति न सुखं न परां गतिम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जो शास्त्रविधींचा त्याग करतो आणि आपल्या लहरीप्रमाणे कर्म करतो, त्याला सिद्धी, सुख आणि परमगती प्राप्त होत नाही. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग ज्या गुरूंकडून ज्ञान घेण्याची ज्याला गरज भासत नाही, ज्या शास्त्र विधींना, या ज्या विधिविधानानुसार ज्या गोष्टी करायला लागतात, मग जे काही पूजा अर्चा, जे यज्ञ याग केले जातात, त्याच कुठल्याच शास्त्रीक्त विधीचा पालन न करता त्याचा त्याग करणं आणि आपल्या लहरीप्रमाणेच ते कर्म करणं, आपल्या मनाला येईल त्याप्रमाणे वागणं, अशा प्रकारे सिद्धी, सुख आणि परमगती अशा मनुष्याला प्राप्त होत नाही. मग कोणाकडून हे ज्ञान प्राप्त करून, ज्या प्रत्यक्ष भगवंतांनी हे उदाहरणासह आधी आपल्याला उल्लेखित केलेलं आहे. तस्मात् शास्त्रं प्रमाणत्वे कार्य व्यवस्थितौ ज्ञात्वा शास्त्रविधानोक्तं कर्म कर्तुर्मिहार्हसि. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून मनुष्याने शास्त्रविधीद्वारे कार्य आणि अकार्य यांच्यातील भेद जाणला पाहिजे. अशी विविधाने जाणून मनुष्याने कर्म करावे, जेणेकरून त्याची क्रमशः उन्नती होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग या कार्य अकार्य याचा फरक जाणवणं आणि अशा प्रकारची विधिविधान जाणून मग ज्या आध्यात्मिक गुरूकडून हे ज्ञान घेऊन, ज्या वेदांचं पठण, ज्याचं अध्ययन करून मग त्याचा फरक, ज्या कार्याचा आणि अकार्याचा फरक त्यांनी जाणवणं, की त्या कर्म विकर्माला जाणणं आणि त्यातला फरक कुठेतरी जाणणं, हे किती आवश्यक आहे. ही जाणून जेव्हा मनुष्य कर्म करतो, तेव्हा तो निश्चितच त्या सन्मार्गावरती असतो आणि निश्चितच त्याची क्रमशः का होईना, म्हणजे टप्प्याटप्प्याने का होईना, परंतु त्या मार्गदर्शनाखाली उन्नती होऊ शकते. इति षोडशोऽध्याय समाप्तः. मग असं हे ज्ञान घेऊन अध्यात्मिक गुरुकडून निश्चितच त्या प्राप्तीच्या, म्हणजेच त्या बंधनातून सुटल्याच्या त्या टप्प्यावरती हा मनुष्य प्रवास करीत असतो. अशा प्रकारे भगवंत प्रत्यक्ष उदाहरणादाखल या स्वतःचं उदाहरण घेऊन, की कशा प्रकारे मग या शास्त्राच्या आधारेच गोष्टी केल्या जातात. असे हे इति षोडशोऽध्याय समाप्तः. भगवंतांचं दर्शन घेऊया आपण ना, त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्री राधा गोविंद यांना नमन. त्यानंतर या काही स्लाइड्स आधीच्या जुन्या आहेत, तर आपण
अशा प्रकारे या 16व्या अध्यायामध्ये काय आसुरी गुण आहेत, त्याची परिणिती काय आहे, कसे आचरण करत असतात, त्यांची उन्नती किती अवघड आहे आणि त्या अधोगतीची त्यांनी स्वतःहून खड्डा तयार करतायत आणि त्या खड्ड्यात पडतायत. हो, भले भले लोक किती चुकीच्या मार्गाने जातायत. मग ती जी दांभिकता असते किंवा ते जे वय असतं त्यामध्ये कुठेतरी खूप काळजीपूर्वक, जसं मी काल म्हटलं, की मग जेव्हा पाकिटमाराचा संभार रे बाळा, पाकिट वगैरे इतरांपासून, तसे या दुनियेमध्ये जे काही लोक भरलेले आहेत या कामवासनेनी किंवा ज्यांनी इंद्रिय तृप्तीसाठी स्वतःचं जीवन तशा प्रकारे वागतायत, अशा या गोष्टींना ते जाणणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणूनच एक मिनिट आणि म्हणून मग अशा या राक्षसी गुणांना, मग ह्या 3 द्वारांना, काम, क्रोध, लोभ, याच्या कुठेतरी अधीन होऊन मग त्या आध्यात्मिक पातळीवर स्वतःला न आणू शकणं, तिथला प्रवास खुंटणं, हे सगळं या तामसी आणि राक्षसी स्वभावांमुळे होतंय. ठीक आहे. आता आपण 16वा अध्याय संपवून पुढे जातोय. 16वा अध्याय खरंच खूप लहान आहे, म्हणूनच माझा प्रयत्न असतो की तेव्हा 17वा अध्यायही आपला घेता येतो, ज्याचं नाव आहे श्रद्धात्रय विभाग योग. श्री श्री राधा गोविंद यांना वंदन. श्री नामनिष्ठ प्रभूजी यांनाही माझा सादर प्रणाम. आणि ही भगवंतांचीच मूर्ती आहे, त्यांनाही आपण सादर प्रणाम करूया. अशा अनेक सुंदर, जसं मी श्रीनाथजींचं दाखवली तशी अनेक या देवळांमधल्या भगवंतांच्या मूर्ती, हा जो मूर्ती अर्घ्य विग्रह म्हणून जी पूजा केली जाते, कशा प्रकारे त्याच्यामध्ये प्राणप्रतिष्ठा करून एखादा भक्त त्या भगवंतांच्या पूजेमध्ये रममाण होऊ शकतो, अशी ही मूर्ती आहे, ज्याचं नमन करून आपण आता 17व्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. मग काय म्हणतायत 17व्या अध्यायात? तर 17, 18 इथपर्यंत अर्जुनाचे प्रश्न संपले नाहीये. कारण आता जेव्हा आसुरी गुणांबद्दल भगवंतांनी आसुरी गुणांबद्दल कुठेतरी भगवंतांनी जो उपदेश दिलेला आहे, त्यातून तो फरक जाणून मग अर्जुनाला प्रश्न पडतोय की जे जे विधिविधानानुसार करत नाहीये, जे अनाधिकृतरित्या उपासना करतायत, त्यांचं काय? ती कशी असते आणि कशा प्रकारे ते उपासना करत असतात? मग भगवंतांनी सांगितलंय की ज्या त्रिगुणांचा प्रभाव आहे तो अशा या श्रद्धा भावावर सुद्धा आहे, या उपासनेवरती आहे. आणि म्हणून ही श्रद्धा, हा जी श्रद्धा केली जाते ती सात्विक, राजसिक आणि तामसिक या गुणांच्या आधारे केली जाते. मग ही सात्विकता कशाने वाढते, राजसिकता कशाने वाढते, तामसिकता कुठल्या पदार्थांचं सेवन केल्यामुळे, अशा प्रकारच्या 3 प्रकारच्या पदार्थांचं वर्णन केलेलं आहे. त्यानंतर यज्ञ 3 प्रकारे, मग यज्ञ, दान आणि तप, हे ज्या मनुष्याकडून क्रियाकलाप केले जातात त्याच्यावरती कशाचा प्रभाव असतो, त्रिगुणांचा प्रभाव हा कसा असतो, तिथे आपण आता ही सात्विक, राजसिक आणि तामसिक यांच्या फरकाने या यज्ञ, दान, तपाला जाणून घेणार आहोत. आणि मग सगळ्यात शेवटी पण अत्यंत महत्वाचं, की ज्या ब्रह्मांनी सुद्धा सृष्टी निर्मिती करताना ते कार्य सोपवलेलं होतं, तेव्हा त्यांनी ओम तत्सत, मी जे काही काम करतो आहे त्याच्यामध्ये यश द्यावं आणि कशा प्रकारे मग त्या दृढ उपासना करण्याबद्दल, असं हे कुठेतरी त्या उपासनेबद्दल सांगितलंय. ती दृढ श्रद्धा असणं महत्वाचं आहे. कुठल्या पदार्थांच्या सेवनाने ती सात्विकता वाढू शकेल, अशा या वेगवेगळ्या गोष्टींचं वर्णन केलेलं आहे. मग यज्ञ कुठल्या, 3 प्रकारे कसे, मग या सगळ्यावरती कुठेतरी सात्विक, राजसिक आणि तामसिक वृत्तीचा प्रभाव असतो. मग ते म्हणूनच मग यज्ञ 3 प्रकारे कसे केले जातात, सात्विक मनुष्य यज्ञ कसा करेल, तर राजसिक कसा आणि तामसिक कसा. तर अशा ह्या 3 प्रकारचे यज्ञ आहेत आणि तपस्या आहेत आणि दान कर्म आहे. आणि म्हणूनच ओम तत्सत हे करून आपण कुठेतरी त्याग, दान आणि तपस्या हे परमात्म्याला अर्पण करत असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, जी माणसं शास्त्रविधीला सोडून श्रद्धेने युक्त होऊन देवदेविका देवदेवा देवादिकांचे पूजन करतात, पूजन, येस, त्यांचे मग स्थिती कोणती, सात्विक, राजसी का तामसी? हरे कृष्ण.
मग जे विधिविधानांना बघा स्वतःच्याच मनाने विज्ञान विषयक सांगितलंय आणि कुठल्याही गोष्टींना मग एकमेकांमध्ये गुंतलेल्या अशा पण शास्त्र विधीला आधारित अशा गोष्टी न करता भगवंत म्हणतायत मग अशी जी श्रद्धा आहे ती श्रद्धा सात्विक श्रद्धा, राजसिक श्रद्धा आणि तामसिक श्रद्धा. मग त्यांनी जर शास्त्र विधीला सोडून ते काही श्रद्धेने युक्त करता आहेत, मग त्यांची स्थिती काय होते आणि त्यांचं ते विभाजन कशा प्रकारे केलेलं आहे. श्री भगवान वाच त्रिविधा भवती श्रद्धा देहिनां सा स्वभावजा भक्त सात्विकी राजसी चैव तामसी चेती चैव तामसी चेती ताम शृणु. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, देहधारी जीवांची देहधारी जीवाने प्राप्त केलेल्या प्राकृतिक गुणानुसार मनुष्यांची श्रद्धा सात्विकी, राजसी आणि तामसी अशी 3 प्रकारची असते. याविषयी आता माझ्याकडून ऐक. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग श्रद्धा त्रय विभाग योग बघा, म्हणून ती सात्विक, राजसिक आणि तामसी अशा या 3 प्रकारच्या श्रद्धा असतात आणि म्हणून त्याला श्रद्धा त्रय विभाग योग ही श्रद्धाच कुठेतरी पहिला टप्पा आहे. सत्वानुरूपा सर्वस्य श्रद्धा भवति भारत श्रद्धामयोऽयं पुरुषो यो यच्छ्र स एव सः. हरे कृष्ण माताजी. हे भारता अर्थात भारतवंशी अर्जुना, सर्व माणसांची श्रद्धा त्यांच्या अंतःकरणानुरूप असते. हा पुरुष श्रद्धामय आहे, म्हणून तो पुरुष ज्या श्रद्धेने युक्त आहे तो स्वतःशीच तोच आहे. अर्थात त्या श्रद्धेनुसार त्याचे स्वरूप असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग भगवंत म्हणतायत की हे भारता, हे अर्जुना, सर्व माणसांची श्रद्धा त्यांच्या अंतःकरणानुरूप असते. मग पुन्हा ती त्या स्वभावानुसार बदलत असते. हा पुरुष श्रद्धामय आहे, तो ज्या श्रद्धेने युक्त आहे तो स्वतःही तोच आहे. म्हणजे तो कुठल्याही प्रकारचा मिथ्याचार नाहीये त्याच्यामध्ये आणि कुठेतरी सत्यता आहे, कुठेतरी शाश्वता त्याच्यामध्ये आणण्याचा प्रयत्न करतोय आणि म्हणूनच तो स्वतःही तसंच आहे. कुठल्याही दुखवटा आणि कुठल्याही गोष्टीला चुकीच्या मार्गाने दर्शवत नाहीये आणि म्हणूनच त्याच्या श्रद्धेनुसार त्याचं स्वरूप आहे. यजन्ते सात्विका देवान अन्य अक्षरशांसी राजसः प्रेतान् भूतगणाश्चान्ये यजन्ते तामसा जनाः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सात्विक माणसे देवाची पूजा करतात. राजसिक माणसे यक्ष राक्षसांची, तसेच तामसी माणसं असतात ती प्रेत व भूतगणांची पूजा करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या अध्यायामध्ये आधी आपण उल्लेख केलेला आहे की मग ही तामसी वृत्तीची लोक कशा प्रकारे, मग सात्विक वृत्तीची लोक जी अगदी राक्षसांचं नाही पण देवादिकांचं पूजन करत असतात, मग राजसिक कुठेतरी यक्ष राक्षसांची, मग त्यांची पूजा करत असतात. कुठेतरी अघोरीपणा असतो त्या तामसी वृत्तीमध्ये आणि ही माणसे प्रेत भूतगणांची पूजा करत असतात. मग त्यांच्या योनीतच त्यांनी स्वतःच्या त्या कर्मफळाने त्यांचा पुढचा जन्म स्थिर केलेला आहे आणि निश्चितच त्यांना त्या जन्मामध्ये ते येऊ शकतात आणि म्हणूनच मग ते सात्विक असतील तर देवांची पूजा करतात, राजसिक असतील तर यक्ष राक्षसांची पूजा करतात आणि तामसिक मनुष्य हे भूत प्रेत व भूतगणांची पूजा करतात. अशा प्रकारे ही लोक त्या त्या स्वरूपाने ती पूजा त्यांची अर्पण करत असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे कठोर तपस्या आणि तपश्चर्या शास्त्रात सांगितलेल्या नाहीत ते अभिमान, अहंकार, वासना आणि आसक्ती यांच्यामुळे करतात. जे उत्कटतेने प्रवृत्त होतात आणि जे शरीराच्या अवयवांना तसेच आत वास करणाऱ्या परमात्म्याचा छळ करतात त्यांना राक्षस म्हणतात. हरे कृष्ण. बघा आपल्याला आकृतीत दिसतंय की ती अघोरीपणा आहे आणि अशा या अघोरीपणामुळे काय होतं तर तुम्ही तुमच्या शरीरांना तर यातना देता पण त्या परमात्म्याचाही छळ करता आणि म्हणून जो कठोर तपश्चर्या शास्त्रात सांगितलेली नाही ते अभिमान, अहंकार, वासना, आसक्ती या गोष्टींमुळे करतात. कुठेही कर्तव्य भावना नसते तिथे तपश्चर्या आणि चांगल्या भावनेने
आतच केलं जात नाही, अशांना तिथल्या आत वास करणाऱ्या परमात्म्याचा कुठेतरी ते स्वतःच्या जीवाला पण त्या आत्म्यासह त्या परमात्म्यालाही कुठेतरी दुखावताय, त्याचा छळ करताय, असा त्यांना राक्षसी वृत्तीचा वर्णन आहे. मग कसे लोक खातात? ही सात्विक वृत्ती जोपासायला आणि त्याचं कुठेतरी संगोपन करायला मग त्या त्या खाण्याचा खूप त्याच्यावरती प्रभाव आहे. हरे कृष्ण माताजी, दिसतंय? हा, थोडं थोडं. हा हा, हा भोजन ही सर्वांना आपापल्या प्रकृतीप्रमाणे 3 प्रकारचे प्रिय असते आणि तसेच यज्ञ, तप, दानही 3 प्रकारची आहेत. त्यांचे हे निरनिराळे भेद तू माझ्याकडून ऐक. आयुष्य, बुद्धी, बळ, आरोग्य, सुख आणि प्रीती वाढविणारे, रसयुक्त. रसयुक्त, स्निग्ध, स्थिर राहणारे, स्वभावतःच मनाला प्रिय वाटणारे असे भोजनाचे पदार्थ सात्विक पुरुषांना प्रिय असतात. कडू, कडू, आंबट, आंबट, खारट, फार गरम, तिखट, कोरडं, जळजळणारे आणि दुःख, काळजी व रोग उत्पन्न करणारे भोजनाचे पदार्थ राजसी राजसी माणसांना माणसांना आवडतात. आवडतात. जे भोजन कच्चे, रस नसलेले, दुर्गंधी येणारे, शिळे आणि उष्टे असते, तसेच जे अपवित्रही असते, ते भोजन तामसी लोकांना आवडते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, ज्या सात्विकतेमध्ये आपण बघतो आहे, मग त्या सात्विक अन्नाचंच ते सेवन करत असतात. मग ते निश्चितच भगवंतांना अर्पण करून त्याचं सेवन, ज्या 56 भोग इस्कॉनमध्ये केले जातात किंवा एरवी सुद्धा आपण साधं वरण, भात, भाजी, पोळी, चटणी, कोशिंबीर आणि असे जे 4-5 पदार्थ, पण त्यांनी जेव्हा ती सात्विक पद्धतीने आणि त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या तामसिक भावनेने बनवलेल्या किंवा मग त्या पदार्थांचाच समावेश नसतो, की ज्याच्यामुळे कुठेतरी अनिच्छा आणि ते गर्व आणि तामसी वृत्ती कुठेतरी डेव्हलप होईल. कारण ह्या वृत्तीचे लोक आयुष्य, बुद्धी, बळ, आरोग्य, सुख, प्रीती वाढवणारे अशा या पदार्थांचं सेवन करतात. हे सात्विक अन्न होय. मग आपण म्हणतो ना, इतकं सात्विक थाळी आहे, की त्या इस्कॉन मधला प्रसाद, कारण ती सात्विक आहे सगळं. मग जो फलाहार केला जातो, मग मी ड्रायफ्रुट्स खाल्ले जातात किंवा मग ज्या प्रकारचं ते माइल्ड असं अन्न तयार केलं जातं, मग त्याच्यात कांदा, लसूण विरहित, परंतु ती तामसी आणि त्या मसालेदार असा प्रकार नसतो, कारण ती अत्यंत सात्विक खाणं असतं. म्हणजे राजसिक लोक व वासना, कुठेतरी ती स्वतःच्या मनाची, इंद्रियांची ओढ, मला हे जिभेला खावंसं वाटतंय, ते ज्ञानेंद्रिय आहे हो, त्याला कळत नाहीये, पण तुम्हाला काय खायचं आहे, काय खायला पाहिजे, याचं डिस्क्रिमिनेशन, याचा फरक तुम्ही जाणला पाहिजेत. मग अशाने काय होतं, ते जळजळणारे, दुःख करणारे आणि अशा प्रकारे कुठेतरी निराशा आणि तामसी वृत्ती आणि त्या गोष्टीची आसक्ती इतकी वाढवणारं आपण म्हणतो ना, म्हणून काय इस्कॉन सांगतं, कांदा, लसूण, चहा, कॉफी, कारण कुठेतरी ती मादक पेय आणि त्यांनी कुठेतरी त्या भावना वाढवण्यासाठी ती मदत करत असते, असं सांगतं. म्हणून आपल्याला त्याच्यावरती खूप कंट्रोल करणं आणि मग ते कुठेतरी त्याचा त्याग करणं हे निश्चित आवश्यक असतं. असं हे राजसिक खाणं आहे. मग तामसिक खाणं बघा, हे जे चीज किंवा ज्या काही प्रक्रियेने ते बनवलं जातं, मग कधी कधी ते कच्चं असतं, रस नसलेलं, शिळं सुद्धा असतं, दुर्गंध येणारं, अशा प्रकारचं जेव्हा मग ते कुठेतरी त्याच्यामध्ये भावना तर वेगळीच असते हो, पण ते किती शिळं असं अन्न आणि मग ते अपवित्रता असते अशा अन्नामध्ये, आणि असं भोजन हे तामसी वृत्तीचे लोक खाऊन त्यांच्या त्याच वृत्तीला कुठेतरी खतपाणी घालत असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो शास्त्रविधीने नेमून दिलेला यज्ञ करणे कर्तव्य आहे असे मनाचे समाधान करून फळाची इच्छा न करणाऱ्या पुरुषाकडून केला जातो, तो सात्विक यज्ञ होय. हरे कृष्ण. मग म्हणूनच जे शास्त्राने आखून दिलेले आहेत, मग जे काही आपल्याला पुराणात किंवा या सगळ्या वेदांमध्ये सांगितलेलं आहे, की अशा पद्धतीने या गोष्टी केल्या पाहिजेत, हे यज्ञ याग केले पाहिजेत, आणि म्हणून जी व्यक्ती हे जाणतीये आणि त्या शास्त्राला विधी, मग ज्या कलियुगाचा यज्ञ हा जपाचा यज्ञ सांगितलाय, नामस्मरणाचा यज्ञ सांगितलाय, हा सात्विक यज्ञ हा सात्विक माणूसच करतोय. आणि म्हणूनच या कुठलीही फळाची अपेक्षा न करता त्या इंद्रिय विषयांचा त्याग करून जेव्हा ती सात्विकता कुठेतरी कर्माकडे वळतीये, अशा प्रकारचा यज्ञ ज्याच्याकडून केला जातोय, तो सात्विक यज्ञ होय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परंतु हे भरतश्रेष्ठा,
दंभार्थ किंवा भौतिक लाभाप्रित्यर्थ जो यज्ञ केला जातो तो राजसिक यज्ञ असल्याचे जाण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मला वाटतं तुम्ही त्या ह्याच्यातनं वाचताय का हा, माताजी? हा, हरकत परंतु नाही. हे भरतश्रेष्ठा अर्थात भरतवंशीय नाही, नाही. ठीक आहे मध्ये माताजी. ठीक आहे. ठीक आहे. अर्थ तोच आहे. त्यामुळे केवळ दिखाव्यासाठी आणि कुठल्याही फळांची नजरेसमोर ठेवून मग आपल्याला जाणायचंय काय? तर यज्ञ, दान आणि तप ही जी श्रद्धेची स्थानं आहेत आणि श्रद्धेचे क्रियाकलाप आहेत, ते कशा प्रकारे सात्विक, राजसिक आणि तामसिक भावनेने केले जातात. म्हणून तो सात्विक यज्ञ कुठेतरी निष्काम पद्धतीने केला जातोय. आणि मग ही राजसिकता जिथे कुठेतरी वासनेची त्याला कुठेतरी वासनेची चव आहे आणि ज्याच्यातनं कुठेतरी वासना उद्भवतीये, असा यज्ञ हा फळांची अपेक्षा ठेवून मग मला हे करायचंय, मला हे पाहिजे आहे म्हणून हे यज्ञ तिथे तर कृष्णाला अर्पण करणं मग ती कृतज्ञता नाहीच. त्याच्यातनं तो जीव त्या स्वतःच्याच इंद्रिय वासनेची कुठेतरी बद्ध झालेला असतो म्हणून ते यज्ञ कार्य केलं जातं. आणि असा यज्ञ हा राजसिक यज्ञ. मग तामसिक यज्ञ बघा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. शास्त्राला सोडून अन्नदान न करता मंत्राशिवाय दक्षिणा न देता व श्रद्धा श्रद्धा न ठेवता केल्या जाणाऱ्या यज्ञाला तामसिक यज्ञ असे म्हणतात. हरे कृष्ण. असे यज्ञ या शकटासुराने मग ज्या शिवांना कुठेतरी प्रसन्न करण्यासाठी किती अघोरी पद्धतीने ते यज्ञ केले जायचे. ज्या हिरण्यकश्यपूनेही तप केलं. आता पुढे जाऊन आपल्याला तेही बघायचंय. मग हे यज्ञ करणं, तप करणं हे कुठेतरी इतक्या स्वतःला काहीतरी करून घेऊन मग भगवंतांची प्राप्ती करण्याचा प्रयत्न करायचा आणि त्या गोष्टीची प्राप्ती करण्यासाठी तशा प्रकारे त्या यज्ञाला मग त्याच्यामध्ये ना काही मंत्राचा उच्चार आहे, ना कुठल्याही प्रकारची कृतज्ञता आहे. अशा या अन्नदान केलेलं नाहीये. अशा सगळ्या प्रकारच्या विचित्र अशा या यज्ञाला मग याला तामसिक यज्ञ म्हटलं जातं. काहीतरी हे वेगळ्याच पद्धतीने हा यज्ञ केला जातो, तेव्हा तो तामसिक यज्ञ आहे. देवद्विज गुरु प्राज्ञ पूजनम शौचमार्जवम ब्रह्मचर्यम अहिंसां च शारीरम तप उच्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. देव, ब्राह्मण, गुरु व ज्ञानी यांची पूजा करणे, पवित्र सरळपणा, ब्रह्मचर्य, अहिंसा हे शारीरिक तप म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. मग आता जे यज्ञ बघितले ते जसे सात्विक, राजसिक आणि तामसिक वृत्तीने केले जातात, तसंच हे तप जे आहे ते शारीरिक, मानसिक आणि वाचिक तप असतं. मग जो मनुष्य शरीराला शिस्त लावून कशा प्रकारे गुरु, ज्ञानी यांची पूजा करून मग तो जो निर्मळपणा, तो जो नम्रता आहे, पावित्र्य आहे, सरळपणा, ती ब्रह्मचर्य आहे, अहिंसा या सगळ्याला जोपासून जेव्हा ते स्वतःच्या शरीराला एक प्रकारची शिस्त लावून जेव्हा ते तप केलं जातं, मग ज्या महात्म्यांची, ज्या प्रभुपादांची बघा ती तो इतकी सुंदर निरागस बालक पूजा करतो आहे, कशा प्रकारे त्यांना रिस्पेक्ट देऊन त्या गुरूंना आदर दिला जातो, हे सगळं शारीरिक तप आहे. आणि म्हणूनच या तपाला सात्विक असं तप कधी म्हटलं जाईल, तेव्हा ते शरीर, मन आणि वाचा या सगळ्यांचं तप असेल. मग आपल्याला मानसिक तप बघायचंय, सॉरी वाचिक तप काय म्हणतो? अनुद्वेगकरं वाक्यं सत्यं प्रियहितं च यत् स्वाध्यायाभ्यसनं चैव वाङ्मयं तप उच्यते. हरे कृष्ण हरे माताजी. हरे कृष्ण. जे दुसऱ्याला न बोचणारे, प्रिय, हितकारक आणि यथार्थ भाषण असते ते, तसेच वेदशास्त्राचे पठण व परमेश्वराच्या नामाचा जपात परमेश्वराच्या नामजपाचा अभ्यास हेच वाणीचे तप म्हटले जाते. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. जे युधिष्ठिर महाराजांनी सत्याची कास धरली, जे आपल्याला चित्रात दिसतात, मग इतकी ती वाचा निर्मळ, शुद्ध आणि त्याच्यात असत्याचं कुठेही लवलेश नाही, असं हे न बोचणारं, कुणालाही त्रास न होणारं, अत्यंत हितकारक, प्रिय असं यथार्थ भाषण ज्यांच्या वाचेतून येतं, ज्यांच्या वाणीतून येतं, ज्यांच्या भाषणातून, संवादातून येतं, असं हे वेदशास्त्रांचं पठण आणि परमेश्वराचा नामजप या सगळ्यांनी जेव्हा ती वाणीचं तप त्याला म्हटलंय, मग ती ती जी रुची, चव त्या त्या जिभेवरती मग ती
नामस्मरणाची चव यावी, अशा प्रकारे ती वाचा जेव्हा निर्मळ केली जाते, अशा या तपाला वाणीचं तप म्हटलं आहे. मग शारीरिक झालं, वाचिक तप, आणि आता मानसिक. मग मनाला कशा प्रकारे शुद्ध ठेवून, तर हे सुंदर अशी ही कथा, म्हणजे हे चित्रामध्ये दिसतायत हे शुकदेव गोस्वामी आपल्याला, आणि त्यांच्या पाठी त्यांचे वडील व्यास मुनी. मग जेव्हा शुकदेव गोस्वामी 16 वर्ष आपल्या मातेच्या गर्भामध्ये राहून, त्यांना या भौतिक जगामध्ये जन्मच घ्यायचा नव्हता, कारण काय होईल आपलं इथे येऊन, आणि कशा प्रकारे त्यांनी जेव्हा त्या भागवतामधून सगळं वर्णन ऐकलेलं असतं, तेव्हा त्यांच्या मनामध्ये ज्ञान तर नंतर असतंच, पण ती औत्सुक्य असतं. पण त्यांना या भौतिक जगात येण्याची कुठेतरी आवश्यकता, म्हणजे कुठेतरी इच्छा होत नसते. मग भगवंत प्रत्यक्ष तेव्हा तेव्हा त्या ग्वाही देतात, आणि तेव्हा त्या मातेच्या यातना ज्यांना सहन होत नाही, तेव्हा मात्र ते शुकदेव गोस्वामींना सांगतात जन्म घ्यायला. आणि तेव्हा ते जन्म घेतात, त्या जन्म घेत्या क्षणी ते तिथून पळत सुटतात, कारण त्यांना ते ते औत्सुक्य असतं, ज्या भगवंतांच्या कथा त्यांनी मातेच्या गर्भामध्ये असताना ऐकलेल्या असतात, ते त्यांच्यावरती संस्कार झालेले असतात, आणि मग अशा प्रकारे ते त्याच अवस्थेमध्ये पळत सुटलेले असतात. मग वाटेमध्ये त्यांना, मग त्याच्या मागे त्यांचे पिता व्यास मुनी हे, की आपलं मूल आपले दर्शन पण घेतलं नाहीये, आणि तसंच आपण त्याला बघितलंही नाहीये, असे जेव्हा पळत सुटतात, आणि वाटेमध्ये तलावामध्ये अनेक स्त्रिया स्नान करत असतात, की ज्या विवस्त्र असतात, परंतु जेव्हा शुकदेव गोस्वामींना बघतात, तेव्हा त्या स्वतःला कुठेही त्या वस्त्र धारण करत नाही, कुठेही त्यांना कव्हर करत नाहीत, कारण ती निरागसता, ते मनाचं तप, इतकी निरागसता त्या बालकाचं, ते अगदी आपण म्हणतो ना, इतकं शुद्ध सात्विक मन असतं, आणि म्हणूनच ते स्वतःला त्या झाकण्याचाही प्रयत्न करत नाहीत. पण त्याच्याच पाठी जेव्हा व्यासमुनी येतात, तेव्हा ते तत्परतेने स्वतःला झाकण्याचा प्रयत्न, वस्त्राने झाकण्याचा प्रयत्न करतात. मग व्यासमुनी इतके शुद्ध भक्त आहेत, पण ते कुठेतरी गृहस्थाश्रमामध्ये, आणि म्हणून मग त्या इतक्या या मानसिक तपाला, मग इतकी जी निरागसता आहे, विचारांची शुद्धता आहे, अशा या शांत सुस्वभावी स्वभावाला वाणीचं तप म्हटलं जातं. मग हे शारीरिक, वाचिक आणि मानसिक तप आपल्याला कसं दिसतंय बघा, तर ह्या इस्कॉनच्या वैष्णवांमध्ये आपल्याला बघा, की अनेक परिक्रमा करताना दिसतंय. मग श्रद्धया परया तप्तम तपस्तत्त्रिविधं नरैः अफलाकांक्षीर्भिः सात्विकं परिचक्षते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. फळाची इच्छा न करणाऱ्या योगी पुरुषाकडून अत्यंत श्रद्धेने केलेल्या वर सांगितलेल्या तिन्ही प्रकारच्या तपाला सात्विक तप म्हणतात. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. मग जे पायाने परिक्रमा करतायत सगळी बघा, तोंडाने नामस्मरण करतायत, मग जिथे मन इतकं शुद्ध करण्याचा प्रयत्न करतायत, इतके ते विचार शुद्ध आहेत, असे हे जे वैष्णव आहेत सगळे, ज्या इस्कॉनचं आपण चित्र बघतोय, मग या अनेक सत्संगातून, अनेक यात्रांमधून, परिक्रमेमधून जो समाज प्रबोधन साधलं जातं, आणि जिथे आपल्याला दिसतंय शारीरिक, मग जे अवयव आहेत ते भगवंतांच्या सेवेसाठी कुठेतरी वापरले जात आहेत. मग पाय आहेत ते सतत चालतायत, पण त्या मंदिराच्या परिक्रमा केल्या जात आहेत, आणि गोवर्धन परिक्रमा आपल्याला दिसतीये. म्हणून असे हे जे वैष्णव आहेत, त्यांचं हे शारीरिक, वाचिक आणि मानसिक असं तिन्ही तप ज्याला म्हटलं जातं, त्याला सात्विक तप असं म्हणतात. सत्कार मान पूजार्थम तपोदंभेन चैव यत् क्रियते तदीह प्रोक्तम राजसं चलमध्रुवम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे तप सत्कार, मान व पूजा होण्यासाठी, तसेच दुसऱ्या काही स्वार्थासाठीही स्वभावाप्रमाणे किंवा पाखंडीपणाने केले जाते, ते अनिश्चित तसेच क्षणिक फळ देणारे तप येथे राजसिक असे म्हटले आहे. हरे कृष्ण. आहे. येस. आणि म्हणूनच मग जिथे स्वतःला, मग ती जी व्यक्ती पूजा, मग मला मान द्या, मला सत्कार करा, माझा थो करा, मला जय उदो उदो करा, असं हे जे स्वार्थासाठी स्वभावाप्रमाणे किंवा पाखंडीपणाने जे केलं जातं, ते कुठेतरी अनिश्चित असं क्षणिक फळ देणारं जे तप केलं जातं, त्याला राजसिक तप असं म्हणतात.
असे हे स्वार्थापोटी फक्त स्वतःला त्याच्यातनं काय मिळू शकतं आहे, मग तिथे परमेश्वराच्या नावाचा त्याच्या अस्तित्वच नसतं आणि परमेश्वराचे ती कुठलीही कृतज्ञ भावना व्यक्त होत नसते. असं हे जे स्वार्थापोटी केलेलं अनिश्चित क्षणिक फळ देणारं तप आहे हे राजसिक तप म्हटलंय. आणि असं हे जे तामसिक तप आपल्याला दिसतंय जे मूर्खपणामध्ये केलं जातं, मूढ ग्राहेणात्मनो यत्पीडया क्रियते तपः परस्योत्ता परस्योत्सादनार्थम वा तत्ताम समुदाहृतम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जे झालं ना हे तप मूर्खपणाने हट्टाने वाणी, नाही, हे तामसिक. राजसिक बघितलं आपण. जे तप मूर्खतापूर्वक हट्टाने मन, वाणी आणि शरीर यांना कष्ट देऊन किंवा दुसऱ्याचे अनिष्ट करण्यासाठी केले जाते, ते तप तामसिक म्हटले जाईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कोण दिसतायत चित्रामध्ये सांगू शकाल कोणी? कोण आहेत उद्धव चित्रामध्ये? उद्धव आहेत ते. नाही, नाही माताजी. कोण आहेत? उद्धव असे नाही असणार. तामसिक तप आहे माताजी हे. हा हा हा. हे हिरण्यकश्यपू आहेत माताजी. हिरण्यकशिपू. हा. आणि हिरण्यकश्यपूनी असं हे तप केलेलं आहे की जिथे त्या परमात्म्यालाही छळ केलाय. मग त्या मन, वाणी आणि शरीर या सगळ्याला कुठेतरी त्रास देऊन, कष्ट देऊन, मग इतक्या त्या बघा शरीराच्या अगदी फासळ्या दिसतायत. पण का? कारण तिन्ही लोकांचं स्वामित्व मला मिळावं. मग ज्या प्रल्हाद महाराजांना त्यांनी ज्या मरण यातना दिल्या, कारण नारायण नाही तर मी तिन्ही लोकांचं मला स्वामित्व हवंय, आणि ते मिळवण्यासाठी हे जे तप केलं गेलं हे तामसिक तप. कारण त्याच्यामध्ये द्वेषी वृत्ती होती, तामसिक मत्सरी वृत्ती होती. कारण त्याच्यामध्ये दुसऱ्याचं अनिष्ट करण्यासाठी आणि अशा प्रकारचं जेव्हा हे तप केलं जातं त्याला तामसिक तप म्हणतात. मग आपण बघितलं यज्ञ कसे राजसिक, तामसिक, सात्विक, राजसिक, तामसिक. तप कसं आहे शारीरिक, वाचिक, मानसिक, पण ते सात्विक, राजसिक आणि तामसिक कसं आहे. त्याच प्रकारे आपण दान, म्हणजे दान केलं जातं ते दान कशा प्रकारे केलं जातं, मग ते दान कुठल्या सत्पात्री दान केलं जातं का कुठल्या व्यक्तीला कुठल्या क्षणी कुठल्या कारणासाठी केलं जातं ते महत्वाचं आहे. दातव्यमिति यद्दानं दीयतेनुपकारिणे देशे काले च पात्रे च तत्तां सात्विकं स्मृतम. हरे कृष्ण. कर्तव्यापोटी कर्तव्याचे कर्तव्याची अपेक्षा न ठेवता योग्य वेळी आणि स्थळी आणि योग्य व्यक्तीला दिलेले दान सात्विक मानले जाते. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. बघा इस्कॉनचे ते वैष्णव आहेत आणि कुठे पुस्तकं इस्कॉनची जी आहे माझ्या भगवद्गीतेचं आता आपण गीता जयंती येते त्याच लाईन्सवर मी तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छे की गीता जयंती येते, गीता मॅरेथॉन, त्याच्यासाठी अनेक, मग भगवद्गीता प्रत्येकाकडे पोहोचावी ही हा जो मानस आहेच. पण ज्यांनी त्यांनी त्या कृतज्ञ भावनेने की त्या मार्गे आपण, मग अनेक आपण आपल्या स्वतःसाठी खूप करताय हो, किंवा जे काही आहे ते कराच भौतिक जगामध्ये, परंतु ते कर्तव्य, मग कुठेतरी स्वेच्छेने ते दान करणं, कुठल्याही गोष्टीची अपेक्षा, मग त्याच्यातनं मला काय मिळणार आहे. ऑलरेडी बघा इस्कॉनच्या या मंगलोर इस्कॉनकडून आपल्याला इतका सुंदर उपक्रम मिळतोय की जिथे आपण घरात बसून या सुंदर भगवद्गीतेचं अध्ययन करू शकतोय. इतकं, मग त्याच्यात अपेक्षा ठेवली नाही पाहिजे, पण ते दान करताना मग ते स्वेच्छेने असावं. आणि ज्या वेळेला ते योग्य वेळी, योग्य स्थळी, योग्य व्यक्तीला केलं जात आहे, मग असं ते दान जेव्हा आहे की असे असे जेव्हा हे पुस्तकं विकत घेतली जातात किंवा कुठल्याही मंदिरासाठी जेव्हा दान केलं जातं तेव्हा ते दान हे सात्विक दान मानलं जातं. कारण त्या सत्सत विवेक बुद्धीने आपण जे काही करतो आहेत ते त्या कुठल्याही फळाची अपेक्षा न ठेवता, परंतु त्याच्यातनं आपल्याला काहीतरी मिळायलाच पाहिजे या अपेक्षेने नाही, तर त्या कर्तव्यापोटी आणि कशा प्रकारे सात्विकतेने ते दान केलं जातं त्याला सात्विक दान. असं हे हर्षदान केलंय ज्या नंद महाराजांनी, जे काही आपल्याकडे होतं ते भगवंतांच्या जन्माच्या वेळी केलेलं असं हे ज्या भक्तीच्या सेवेमध्ये पण आपण बघितलेलं आहे. मग हे हर्षदान आहे, कुठेतरी हर्षदान याला म्हटलेलं आहे की ज्या आनंदामध्ये माझ्याकडे जे काही आहे मग ते सगळ्यांना वाटप करणं, हे हे कुठेतरी सात्विकता आहे मनाची आणि ह्याला सात्विक दान म्हटलंय. पण हे बघा, मग कुठेतरी देखावा, फक्त मला सोशल मीडियावर टाकायचंय मी जे दान करतोय,
मी हे आज दान केलं, इतके इकडे वाटप केले, यत्युपत्युपकारार्थम फलमुद्दिश्य वा पुनः दीयते च परिक्लिष्टम तद्दामं राजसंस्कृतम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. परंतु जे दान क्लेशपूर्वक प्रत्युपकाराच्या हेतूने अथवा फळ नजरेसमोर ठेवून दिले जाते ते दान राजसिक म्हटले आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग इतकं क्लेशपूर्वक, कारण त्या व्यक्तींना इतकी भूक लागलेली आहे, ते मूल अक्षरशः ते अन्न घेण्यासाठी आसुसलेलं आहे, पण ती व्यक्ती बघा कुठेतरी स्वतःच्याच धुंदीमध्ये की मला हे मी इतकं दान करतोय हे दाखवण्यासाठी मग तो फोटो काढून आधी सोशल मीडियावर टाकून मला सगळ्यांनी छान छान म्हणावं की मी इतकं दान केलं, मी इतकं हे केलं, कारण त्या व्यक्तींना देतोय त्यांच्याकडे लक्षच नाही. आणि म्हणूनच मग प्रत्युपकाराच्या कुठेतरी मी उपकार करतोय त्यांना देऊन, आणि अशा प्रकारेच्या फळ नजरे ठेवून मग याच्यातनं मला काय प्रसिद्धी मिळणार आहे, या सगळ्या गोष्टींचं कुठेतरी मनामध्ये साठा करून मग जेव्हा ते दान केलं जातं ते राजसिक, कुठेतरी वासनेचीच वास येत असतो त्या गोष्टीला, कारण ती इंद्रिय तृप्तीसाठी केलं जातं, स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी. मला हे मिळणार आहे, मला प्रसिद्धी मिळणार आहे, पण ती व्यक्ती किती भुकेली आहे, त्यांना आपण देतोय कुठल्या कारणाने आणि त्यांना किती ते आवश्यक आहे याची कुठलीच चाळ नसते. असं हे राजसिक दान म्हटलं आहे. आणि मग हे योग्य वेळी नाहीच, कुठल्या तरी चुकीच्या ठिकाणी चुकीच्या मनाने जे चुकीच्या विचारांनी दिलं जातं असं हे तामसिक दान. अदेश काले यद्दानं पात्रेभ्यश्च दीयते असं असत्कृतम वज्ञातम तत्ताम समुदारुतम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अपवित्र ठिकाणी, अयोग्य वेळी, अयोग्य व्यक्तीकडे किंवा योग्य लक्ष आणि आदर न देता दिलेले दान हे अज्ञानतेचे आहे असे म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्या माणूस बघा की वीड म्हणजे कुठेतरी अ, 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 अंमली पदार्थांचा आणि चुकीच्या गोष्टींचं विकणं करतोय, आणि तो त्याने किती चुकीच्या गोष्टी पसरवतोय समाजामध्ये, किती वाईट गोष्टींना साथ दिली जाते, अशा या वाईट गोष्टींमुळे किती ती पिढी खराब होते, त्यांचे विचार ती कुठल्या थराला जातायत ही लोक, याचा कुठलाही विचार न करता जे लोक या गोष्टीसाठी दान करतात, या गोष्टी विकत घेऊन ज्याला कुठेतरी सपोर्ट करतात, ते कुठेतरी तामसिक दान, कुठल्या तरी दारूच्या बारला, कुठेतरी कुठल्या तरी चुकीच्या क्लब्सना आणि जिथे जुगार खेळले जातात अशा सगळ्या जी निर्मिती करण्यासाठी जेव्हा हे काही देणग्या दिल्या जातात, तेव्हा त्या देणग्या म्हणजे कुठेतरी चुकीच्या पद्धतीने केलेलं दान आहे. अज्ञानामध्ये बा आपण ते करतोय त्यांनी किती लोक कुठल्या चुकीच्या मार्गांना जाऊ शकणार आहे त्याचा विचारच केला जात नाही, त्याचं अज्ञान पूर्णपणे ठेवून मग ते दान केलं जातं, ते तामसिक दान केलं जातं. मग असं हे जे यज्ञ ताप तप आणि दान केलं जातं, मग या दानाचं जे महत्व आहे त्या दानाच्या महतीला आपल्याला जाणायचंय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सृष्टीच्या आरंभापासून परम परम सत्य दर्शवण्यासाठी ओम तत्सत हे 3 शब्द वापरले गेले आहे. हे 3 प्रतिकात्मक निरूपण ब्राह्मणांनी वेदांच्या स्तोत्रांचा जप करताना आणि परमात्म्याच्या समाधानासाठी यज्ञ करताना वापरले होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जे जे ब्राह्मण मग यज्ञ केले जायचे, त्या यज्ञांना मग हे विष्णूंना अर्पण केले जायचे. मग ज्या ओम ओम म्हणजे विष्णू, आणि ज्या विष्णूला अर्पण केले जात आहेत तेव्हा ते सर्व देवी देवतांना अर्पण केले जात आहेत, आणि म्हणूनच मग ते यज्ञ पूर्णपणे त्याचं अर्पण केलं जावं, त्यासाठी ते ओम तत्सत की त्याच्यामध्ये किती शाश्वतता आहे, किती सत्यता आहे, आणि कुठल्याही बंधनाशी बाध्य नाहीयेत, कुठल्याही फळाच्या अपेक्षेविना ते केले जात आहेत, ते भगवंतांना अर्पण केले जात आहेत. त्या ओम म्हणजे विष्णू, तत् म्हणजे कुठेतरी त्या भौतिक जगाच्या बंधनातून मुक्त असे, आणि सत म्हणजे कुठेतरी ते शाश्वत आहेत. मग आयदर सोम किंवा ओम किंवा तत् किंवा सत या कुठल्याही शब्दाचा वापर करून, परंतु ते कशा प्रकारे भगवंतांना अर्पण केले जातात. मग ज्या ब्रह्मांनी ही सृष्टीची निर्मिती केली त्या वेळेला जेव्हा त्यांना ती जबाबदारी पूर्णपणे पेलायची होती जबाबदारीने, तेव्हा ते जे यज्ञ त्यांचं स्वतःचं विहित कर्म म्हणजे ती सृष्टीची निर्मिती होती, मग ती निर्मिती
आपल्याकडनं व्यवस्थितपणे पार पडावी त्यासाठी त्यांनी त्या शब्दांचा उच्चार केला होता. ते ओम तत्सत. आणि म्हणूनच त्या ब्रह्मा, जसं टेलिफोनची निर्मिती ज्यांनी केली त्यांनी हॅलो म्हटल्यावर आपण हॅलो म्हणतो लगेच, म्हणूनच त्या हॅलो शब्दाचा कुठेतरी जन्म झालेला आहे. त्याच प्रकारे ज्या ब्रह्मांनी अशा या ओम तत्सत की जे विष्णूंना यज्ञ अर्पण केले जातात आणि जे भगवंतांची ज्याच्यातनं प्रार्थना केली जाते त्यांना अर्पण केल्यासाठी, अशा प्रकारे या ओम तत्सतचा महती आहे. मग त्याला आपल्याला थोडंसं विश्लेषकपणे पण जाणायचं आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशा प्रकारे परमात्मा प्राप्त करण्यासाठी दिव्यवादी लोक त्याग, दान आणि तपस्या करतात. नेहमी ओमने सुरुवात करतात. हे सर्वोच्च ध्येय सूचित ओम इति एतत् ब्रह्मणो नेष्टिदम नाम पहिले ध्येय सूचित करते. ओम म्हणजे विष्णू. हे सर्वोच्च ध्येय सूचित करण्यासाठी वैदिक स्तोत्रांच्या सुरुवातीलाच ठेवले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ओम तत्सत. आपण ओम इति एतत् ब्रह्मणो नेदिष्टम नाम. मग ओम या शब्दाने कितीतरी गोष्टींची सुरुवात होते बघा. कितीतरी यज्ञ यागांना सुरुवात करताना ओम या शब्दाचा आपण कुठेतरी उच्चार ऐकतो की ते विष्णूंना मग ते अर्पण केले जात आहेत. अशा प्रकारे त्याच्यातनं अर्थ प्रतीत होत असतो आणि त्या परमात्मा प्राप्त करण्यासाठी दिव्यवादी लोक दान, त्याग, तपस्या करतात. ते नेहमी ओमने सुरुवात करतात. त्या प्रकारे त्याची सुरुवात केली की ते विष्णूंना अर्पण केले जातात आणि म्हणूनच त्या वैदिक सूत्रांच्या सुरुवातीला अशा प्रकारे या ओम शब्दाचा वापर केला जातो. मग तत् शब्दाचा अर्थ काय आहे बघा. हरे कृष्ण माताजी. तत् या शब्दाने त्याग, तपस्या आणि दान करावे अशा दिव्य क्रियांचा उद्देश भौतिक गुंतामुक्त होणे आहे. तत् तत्वम असी. छांदोग्य उपनिषद 6:8-7. तत् मुक्तीसाठी अलिप्त कार्याचे वर्णन करतात. या क्रियाकलाप भौतिक परिणामांकडे दुर्लक्ष करून केले जातात. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग कुठलंही बध्य नसते ते करायला, कुठलंही बाध्य ती व्यक्ती नसते. कारण मग त्या क्रियाकलापांना अशा प्रकारे केलं जातं की ते त्याग असो, तपस्या, दान असो, मग ते भौतिक गुंतांमधून मुक्त करण्याच्या दृष्टीने मग त्या त्या कुठल्याही इच्छांचा आणि त्याच्याशी दर्प येत नसतो. त्या दिव्य क्रियांचा उद्देश कुठेतरी भौतिक जगातून बद्धता न यावी आणि त्या भौतिक बद्धतेतून कुठेतरी मुक्त व्हावं, गुंतामुक्त व्हावं, इतकाच उद्देश असतो. आणि म्हणूनच तो कुठेतरी भौतिक परिणामांकडे दुर्लक्ष करून जेव्हा ते केलं जातं, त्या तत् या शब्दाचा अर्थ तसा प्रेरित होतो. मग सत म्हणजे काय? ज्या ओम तत्सत किंवा सतचित आनंद आपण जेव्हा म्हणतो त्या सत मध्ये म्हणायचं काय? तर सत म्हणजे काय? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सत या परमात्म्याच्या नावाचा सत्य भावात आणि श्रेष्ठ भावात प्रयोग केला जातो. तसेच हे पार्थ अर्थात पृथापुत्रा अर्जुना, उत्तम कर्मातही सत शब्द योजला जातो. तसेच यज्ञ, तप आणि दान यामध्ये जी स्थिती अर्थात आस्तिक बुद्धी असते तिलाही सत म्हणतात. आणि त्या परमात्म्यासाठी केलेले कर्म निश्चयाने सत असे म्हटले जाते. दुःखी एव सौम्या म्हणजे हे छांदोग्य उपनिषदात 6:2-1 मध्ये सत म्हणजे शाश्वत, म्हणजेच परमेश्वराच्या सेवेसाठी केलेले कार्य खरे आध्यात्मिक स्वरूप प्रगट करा. अशा कृतीमध्ये कृती करणारा शाश्वत बनतो. क्रियाकलाप शाश्वत असतात आणि क्रियाकलापांचे फायदे शाश्वत असतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग ही शाश्वतता त्या सतमध्ये आहे की जे काही अर्पण केलं जातं ते आस्तिक बुद्धीने आणि जे काही यज्ञ, दान आणि तप केलं जातं हे परमेश्वरासाठी केलेलं कार्य आहे. आणि त्याच्यामध्ये जी शाश्वतता असते ती शाश्वतता त्या सत या शब्दातून प्रेरित होत असते. त्याला आध्यात्मिक स्वरूप दिलं जातं आणि त्या क्रियाकलापांचे जे काही त्याच्यातनं गोष्टी प्रेरित होतात ते सगळे शाश्वत असतात. त्यांचे फायदेही तितके शाश्वत असतात. मग जे भगवंतांना अर्पण केलं, भगवंतांनी आधीच्याही अध्यायांमध्ये उल्लेख केलेला आहे की कशा प्रकारे जेव्हा ते यज्ञ विष्णूंना अर्पण केले जातात, मग ते जे कर्म केली जातात जरी ती कर्माची फळं असली तरी त्याच्यापासून ती व्यक्ती वंचित होत नाही. कारण ती
कुठेतरी बद्ध अवस्थेत ते करत नसते, ती शाश्वतपणे मनापासून त्या गोष्टी भगवंतांना अर्पण करत असते. कृतज्ञतेची भावना त्याच्यामध्ये असते. आणि मग अशा व्यक्तींना कशा प्रकारे तो भाव प्रेरित होतो, तर चैतन्य चरितामृतामध्ये सुंदर प्रकारे दिलाय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ते वर निखचत गेलंय ना, तुमच्या फोटोच्या मागे गेलंय. अच्छा, मी वाचते. थांबा माताजी. वस्तुतः दिव्य ध्वनी ओंकार अ, उ, म या अक्षरांच्या संयोगात दिव्य हा. सामर्थ्य असते. जो ओंकारांचा जप करतो त्याला लवकरच ओंकार आणि भगवान विष्णू हे वेगळे नसल्याची जाणीव होते. मग ज्या गोस्वामींचा मी उच्चार केला, की चैतन्य प्रभूंच्या ज्या काळामध्ये जे सनातन गोस्वामी, रूप गोस्वामी, जीव गोस्वामी, अशा प्रकारे गोपाळ भट्ट गोस्वामी हे 6 गोस्वामी जे आहेत, यांनी ज्या भक्ती रसामृत सिंधू आणि कशा प्रकारे उपदेशामृताची निर्मिती केलेली आहे, या सगळ्यांना कशा प्रकारे उपजलेला आहे तो भाव, तर कशा प्रकारे तो शाश्वतता आणि ती सच्चित आनंद असलेला आणि कशा प्रकारे ओम तत्सत मधून मग त्या अ, उ आणि म या तिन्ही शब्द आणि विष्णू हे वेगळे नाहीत, हे जेव्हा त्यांनी पूर्णपणे जाणलेलं आहे आणि म्हणूनच त्या शब्दांमधनं तसं प्रेरित होत असतं आणि त्यांच्या त्या शुद्ध भावनेमुळे आणि त्यांच्यातल्या त्या वैदिक आणि आध्यात्मिक प्रगतीमुळे त्या प्रकारे त्यांना ते तशा प्रकारे आत्मसात होत असतं किंवा तशा प्रकारे प्रेरित होत असतं. असं चैतन्य चरितामृत आधी 7.128 मध्ये त्याचा उल्लेख आहे. आणि हे एक सुंदर अशी उपमा चैतन्य चरितामृतामध्येच त्या प्रकारे दिली आहे. मग कशा प्रकारे तो वेगळा भासत नाही तर काय आहेत ते? हरे कृष्ण माताजी. हरे वाचता येते कृष्ण. का मी वाचू? हो, येतंय. हरे हो. कृष्ण. अ, अकारांत्य अकारांच्याते कृष्ण सर्व लोकैक नायकः ओंकाराते राधा मकाराते जीव वचकः. अकाराते कृष्ण म्हणजे अकार अक्षर कृष्णाला सूचित करते, जो सर्व लोकैक नायक, सर्व जीव आणि ग्रह भौतिक आणि आध्यात्मिक यांचा स्वामी आहे. उ हे उकारात अक्षर श्रीमती राधाराणी कृष्णाची आनंद शक्ती आहे. आणि मकार सजीवांना जीव सूचित करते. हरिओम. हरे कृष्ण माताजी. किती सुंदर उपमा दिलेली आहे बघा ही. हम्म. ही संलग्नता किती किती म्हणजे आपल्या कल्पना शक्ती आणि आपल्या आकलन शक्तीच्या पण पलीकडे आहे हे, की ज्या अ, उ आणि म ला ही जी उपमा, हे जे अर्थ प्रेरित होत आहे, माझ्या अ म्हणजे प्रत्यक्ष भगवंत, प्रत्यक्ष कृष्ण, मग कृष्ण आणि त्या जीवाची संलग्नता आणि त्या राधाराणीचं, की जे तत्व म्हणजे भगवंत प्रत्यक्षच आहे. असं ही आनंद शक्ती आहे राधाराणी म्हणजे भगवंतांची. आणि म्हणूनच मग ज्या जीवाची आणि भगवंतांची संलग्नता, ही अ म्हणजे प्रत्यक्ष कृष्ण, की जे या भौतिक आणि आध्यात्मिक जगताचे स्वामी आहेत. उ म्हणजे राधाराणी आणि म म्हणजे हा जीव हो, मकार. अशी संलग्नता या ओंकार ओम या शब्दात प्रेरित केलेली आहे. असं हे सुंदर वर्णन चैतन्य चरितामृतामध्ये आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे पार्था, अर्थात पृथापुत्र अर्जुना, श्रद्धेशिवाय केलेले हवन, दिलेले दान, केलेले तप आणि जे काही केलेले शुभ कार्य असेल, ते सर्व असत म्हटले जाते. त्यामुळे ते ना इहलोकात फलदायी होते, ना परलोकात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जे जे वेदांचा म्हणजे वेदांच्या आधारा व्यतिरिक्त किंवा वेदांचा आधार न घेता कुठलाही मंत्रोच्चार नाही, कुठलीही श्रद्धा नाही हो मग त्याच्यामध्ये. म्हणून तर हा श्रद्धा त्रय विभाग आहे. मग ही जी श्रद्धा सात्विक, राजसिक आणि तामसिक विभागणीद्वारे आपण जाणलेली आहे. मग जे काही दान, यज्ञ आणि तप केलं जातं, त्या मागची जी भावना आहे, ती अत्यंत महत्वाची आहे. आणि म्हणूनच जे काही त्या शास्त्राला आधारित जेव्हा त्या वेदांत सूत्रांना आणि भगवंतांना जेव्हा ते अर्पण केलं जातं, ते काही केलेले शुभ कार्य असेल, ते मात्र मग त्या श्रद्धेशिवाय जर केलं, म्हणून तर भक्तीचा पहिला टप्पा श्रद्धा आहे हो.
की जिथे श्रद्धा आहे तिथे ते मिळतंय भगवंतांना, कारण त्या श्रद्धेने ते दिलं जातंय आणि मगच ते भगवंतांपर्यंत पोहोचतंय आणि मग त्या फळांची अपेक्षाही कुठे चुकीची ठरत नाही, त्यापासून वंचितही होत नाही मनुष्य. म्हणून तर भौतिक जगतामध्ये जगताना याच गोष्टीचं महत्व जाणायचंय आणि म्हणून ती श्रद्धा महत्वाची आहे. पण जर ते श्रद्धेशिवाय केलेलं असेल तर ते असत आहे, ते अशाश्वत आहे, कुठेही त्याला आधार नाही. मग ते ना इहलोकात फलदायी होते ना परलोकात फलदायी होत. इति सप्तदशोध्याय समाप्तः. असं हे यज्ञ दान तप यांना कशा प्रकारे त्रिगुणांच्या प्रभावाने सांगितलेलं आहे. ही खूप सुंदर असं वर्णन आहे. असा हा 17वा अध्याय आपण इथे संपवतो आहोत आणि मला असं वाटतंय कुठेही घाई न करता मी तो जास्तीत जास्त एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न असतो. 16व्या अध्यायात खूप कमी असे संदर्भ आहेत, कारण त्याच्यामध्ये मुख्य आसुरी गुण आपण बघितलेले आहेत आणि मग हा आसुरी गुण कुठेतरी जेव्हा आपल्याला त्या श्रद्धेशिवाय मग असा प्रश्न पडतो आहे, की मग ही जी श्रद्धेशिवाय जर केलं तर ते असं तर आहेच. पण ज्या 17व्या अध्यायाच्या सुरुवातीलाच जेव्हा भगवंतांना अर्जुन विचारत आहेत, की मग जेव्हा या शास्त्राविना जे केलं जातं त्याचं काय परिणिती काय होते? मग या त्रिगुणांच्या प्रभावाची त्याची परिणिती होते. त्रिविधा भवती श्रद्धा असं उत्तर श्रीकृष्णांनी दिलेलं आहे. अशी ही 3 प्रकारची श्रद्धा आपण याच्यामध्ये बघितलेली आहे. मग ज्या आसुरी वृत्तीला जाणलंय ती खूप तामसी भावना फक्त, की कशा प्रकारे यांची परिणिती काय होत असते आणि कशा प्रकारे त्यांना मग ज्या अध्यायाच्या शेवटीही आपण तेच जाणलं, की मग कशा प्रकारे या व्यक्ती फक्त शास्त्राच्या विना मग त्यांनी जे काही केलंय ते स्वतःच्या मनाने केलेलं आहे. मी म्हणेन त्या प्रकारे मी हे कृत्य करतो आहे अशी फक्त त्याच्या मागे भावना असते. आणि म्हणून मग जे शास्त्र विधींना जुगारून त्या गोष्टी केल्या जातात ते तामसिक वृत्तीने केल्या जातात. अशा प्रकारे इति षोडशो आणि सप्तदशोध्याय समाप्तः. कुणाला काही प्रश्न असतील तर विचारा. बरीच कमी उपस्थिती मला आज दिसली, पण माझा इलाज नव्हता. जितके 1 असेल 10 असेल, परंतु जे जे खरोखर श्रद्धेने इथे बसले त्यांच्यापर्यंत माझा हा ज्ञान पोहोचवण्याचा प्रयत्न आहे. हरे कृष्ण माताजी, धन्यवाद. आणि कुणाला काही प्रश्न आहेत का तर विचारू शकता तुम्ही. काही नाही प्रश्न. ठीक आहे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. आपण एकदा सगळे मंत्र म्हणूया. मी सगळ्यांना अनम्यूट करते. सगळे अनम्यूट आहेत का? हो. हरे कृष्ण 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 हरे हरे हरे, हरे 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 राम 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 हरे हरे. हरे हरे कृष्ण सगळ्यांना. रेकॉर्डिंग हरे थांबवते मी.